ऐचे कार्यक्रमाचे स्वरूपं सांगता दैकोर्नो तारनात भक्त मामो अनि संजीव तन्नी मुकारे ಇಪ್ಪತ್ತೇಳು ತಾರೀಕೆಗೆ ಸಂಘನಿಕೇತನ ಅಂತ ಏಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಜಲ್ಲು ಗುರುವಂದನಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ತೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅಂತೂ ಪ್ರಧಾನಜವನು ನಾರಾಯಣ್ ಶೆಣೆ ತಾಡೆ ಏಕ್ ಗಂಟೆ ಬರೀ ಉಲ್ಲೈಲು ತೆ ಲೈವ್ ಟೆಲಿಕಾಸ್ಟ್ ಜಲ್ಲೆ ಅನಿ ನೆಟ್ ಅರಗಲ್ಲೆ ಫೇಸ್ಬುಕ್ ಅರೆ ಪೂರ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಅರೆ ಪೂರ ಅಸ್ತದೆ ಆಯ್ತು ತಂತು ತಾಣೆ ಸಂಗಿಲೆ ಮಸ್ತ್ ವಿಷಯ ಅಂತ ಅಮ್ಕ ಏಕ ದುಃಖ ಸ ಆಮೇತೆ ದುಃಖ ಸಂಚೆ ಕತಿರ ತಗಲ್ತೆ ಭಾಷಣ ಜಾವನು ಸಂಜೆ ಪಾಂಚ್ ಗಂಟೆಗೆ ಅಮ್ಮಿ ಫೇಸ್ಬುಕ್ ಅರ್ಗಲ್ಲೆ ತುಂಬಿ ಅಮ್ಕ ಖಂಚೆ ವೇದಿಕೆ ರೀ ಅಪ್ಪ ಇಲ್ಲ ರೀ ಸಾರ್ವಜನಿಕ ವೇದಿಕೆ ಕೈ ಜಾವ ಅಪ್ಪ ಇಲ್ಲ ರೀ ಅಮ್ಮಿ ಉಲ್ಲೋಚಾಕ ಹಾವ ತಯಾರಸ್ ಮಡೋ ಏಕ ಫೇಸ್ಬುಕ್ ಅರೆ ಅಮ್ಮಿ ಮ್ಯಾಸೇಜ್ ಗಲ್ಲೆ ಅಮ್ಕ ಶನಿವಾರ ತಾಯಿ ತಜೆ ಕಸಲೆ ಪ್ರತಿಕ್ರಿಯೆ ಏನಿ ಶುಕ್ರಾರ ನವೆ ಶುಕ್ರಾರ ನಮ್ಮ ಟಿ ವಿಚೆ ನಾಗೇಂದ್ರ ಶೆಣೈ ಮುಡಕ್ಲೇನ ದತ್ತ ಭಟ್ ಮಾಮಾಕ ಸಂಪರ್ಕ ಆಯಿಲು ಅಮ್ಮೇಕ ಸ್ವಾಮಿಯಲ್ ವಿಷಯ ಅಂತ ಟಿ ವಿ ರೀ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕೋರ್ಕ ಮುಂಡ್ಲೆಕ್ಲ ಹಂಗೆ ನಾರಾಯಣ್ ಶೆಣೈ ಬಯಸ್ತ ತುಮ್ಗೆಲ್ ಸೈಡ್ ಆತಕ್ಕೂ ಕೋಣ ಬಯಸ್ತ ಮುಟ್ಟ ನಿಮ್ಗಿಲೆ ದತ್ ಭಟ್ ಅನ್ ಮಕ್ ಫೋನ್ ಗೆಲೋ ತೂ ರೆಡಿ ಅಸ್ನು ಅವ್ ಸಂಗ್ಲೆ ಅಮ್ಮಿ ಪೈರೀಚಿ ರೆಡಿ ಅಸಚ್ ಮುನು ಸಂಗ್ಲ ತಶೆ ಅಮ್ಮಿ ರೆಡಿ ಅಸಚ್ ತಲ ಅಮ್ಗೆಲ್ ಮಧ್ಯೆ ಅಂತ ಅಮ್ಮಿ ಡಿಸ್ಕಷನ್ ಕೆಲ ಕಸ ಮುಂಡ್ ಮಾಡ್ರಿ ಅನಿ ದತ್ತೂನೆ ತಗೆಲ ನಿಮ್ಗೆಲ್ ಕಸ ಮಾಡಿ ತನ್ನಿ ದಿವಚೋ ಟಿ ವಿ ರೀ ಏಕ್ ಗಂಟೆ ತೆ ಏಕ್ ಗಂಟೆ ಅಂತು ಏಕ ದಾ ಮಿನುಟ ತಂಗೆಲ ಅಡ್ವರ್ಟೈಸ್ಮೆಂಟ್ ಬತ್ತ ಏಕ್ ಪಾನ್ ದಾ ಮಿನುಟ ತಗೆಲ ಪ್ರಶ್ನೆ ಮತ್ತ ಮಂದನ ಏಕ ಇಪ್ಪತ್ತು ಇಪ್ಪತ್ತೈದು ನಿಮಿಷ ಒತ್ತ ವರ್ಲಲ್ಲಿ ಟೈಮ್ ಅಂತು ತಾಣಿ ಕಸಕ್ಕೆ ಸಂಗಿಲ್ಲ ಅನಿ ಅಹಂ ಕಸಕ್ಕೆ ಸಂಗಿಲ್ಲ ಅಂತು ಏಕ ಜನ ಪಾವಕ ಜಲಲ್ಲ ಮ್ಯಾಸೇಜ್ ಕರೆಕ್ಟ್ ಜಾವನು ಪಾವಶ್ನ ತಜೆ ಕತಿರ ಅಮ್ಮಿ ಏಕ ಅಮ್ಮಿ ಏಕ ಸನ ಏಕ ಮೀಟಿಂಗ್ ಕೊರಿಯ ಅಮ್ಗೆಲ್ಲ ಏಕ ಆತ್ಮೀಯ ಜನ ಕಪ್ಪೋಯ ಅಮ್ಮಿ ಏಕ ಬಯಸೋನು ತಾಣಿ ಕಸ ಸಂಗ್ಲ ತಕ್ಕೇಕ ಅಮ್ಗೆಲ್ಲೇಕ ಅಮ್ಗೆಲ್ಲೇಕ ವಿವರಣ ಎಕ್ಸ್ಪ್ಲನೇಷನ್ ದೀವನು ಅಮ್ಮಿ ಅಮ್ಗೆಲ್ಲ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಆರಕಿ ಅದು ಘಲು ಸಾಧ್ಯ ಸ ಅಮ್ಮಿಗೆ ಕೋರಿಯತೆ ಅಮ್ಮನು ತಶೆ ಅಮ್ಮಿ ಎಕ್ಕು ದೀಸ್ ಬಿತ್ತರಿ ಮಳಾರಮ್ಮೆ ಶನಿವಾರ ಡಿಸಿಷನ್ ಕಾಲಿಚಿ ಬಹುಶಃ ಡಿಸಿಷನ್ಸ್ ಪೂರ ಫೈನಲೈಸ್ ಗೆಲ್ಲೆ ಪೂರ ಜನ ಬಿಸಿ ಸೌಂಡ್ ಸಿಸ್ಟಮ್ ಆಚೋ ವಿಡಿಯೋ ಆಚೋ ಯಾವ ಪ್ರತ್ಯೇಕಲು ಬಿಸಿ ಅಸಿಲ್ಲ ಕಷ್ಕಿ ಕಷ್ಕಿ ಅರೇಂಜ್ ಕೋರ್ನತ್ ತುಮಕು ಪೂರ ಮುಖದ ಸಂಗು ಜಾಯಿನಿ ಕಷ್ಕಿ ಕಷ್ಕಿ ಸಂಗ್ಲ ತುಂಬಿ ಮ್ಯಾಸೇಜ್ ಪಾವನು ಇಟ್ಲಿ ಜನ ಇಲ್ಲೆ ಅಮ್ಮಜಿ ಮಸ್ತ್ ಜನ ಎಕ್ಸ್ಪೆಕ್ಟ್ ಕೋರ್ನ ಆಸಿಲಿಚಿ ಮಳ ಅಮ್ಗೆ ಲೈಕ್ ವ್ಯೂಸ್ ಅಮ್ಮಿ ಜನ ಪಾವಚಕ ತಿರ್ಮಾಂತರ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ತಶೆ ಆವ ಸಗಳೇಚಿತ ಭಾಷಣ ಐಕನಿ ಐಕನಿ ಮಳೆ ಲೈವ್ ಪಳೈನಿ ವಿನಾಯಕನ ಮಕ್ಕೇಕ ತಜಿ ಸಿ ಡಿ ಕಂಡಿಲಿ ಮಿಗೆಲ್ ಟಿ ವಿ ರೀತಿ ಪ್ಲೇ ಜಾಯ್ನ ಆಸಿಲಿ ತಶೆ ಅವ ಸಂಗ್ಲೆ ಸಗಳೇಚಿ ತಗೆಲ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪೊಳೋನು ತಗೆಲ್ ಭಾಷಣ ಮನ ದೋರ್ನಿಗೆ ಅವನು ಅವ ತಕ್ಕ ಏಕಕ ಏಕಕ ಹುಡುಗಾಸ್ಕೊಂಡು ಆನ್ಸರ್ ಕರ್ತಾನ ಕೈ ವಿಷಯ ಚುಕ್ಕು ಪೂರು ತಜಕತೆ ತಾಣೆ ಉಲ್ಲಿಲ್ಲ ಲೆಕ್ಕ ಏಕ ಲಾಯಕ ಏಕ ಪ್ರಶ್ನಾವಳಿ ಅಮ್ಗೆಲ್ಲ ಏಕ್ ಚರ್ಕ್ಯಾನ ಕೊಣೆಯಕ್ಕೆ ಅಮ್ಗೆಲ್ಲ ಸಮಾಜಾಚ ಏಕ್ ಚರ್ಕ್ಯಾನ ಅಂತ ತಜೆಕ್ ಪ್ರಶ್ನಾವಳಿ ತಯಾರಿಕೊಂಡು ಏಕಕ ಪ್ರಶ್ನಂಗಲ್ಲ ರೀ ಆಮೆ ತಕ್ಕ ಸಮಂಜಸ್ ಜಲ್ಲಲೆ ಉತ್ತರ ದಿವ್ಯತ ಮಡಲೇಕ ಮಿಗೆಲೇಕ ಮನ ಆಯಿಲೆ ತಸೆ ಅಮ್ಮಿ ವಿನಾಯಕ್ ಪೈ ತಾಣೆ ವೇದಿಕೆ ಕೇಕು ಎಮ್ ಕಾಮ ಪ್ರೊಫೆಸರು ಪೂರ್ಣಪ್ರಜ್ಞ ಕಾಲೇಜ್ ಆಚೆ ಎಮ್ ಕಾಮ್ ಪ್ರೊಫೆಸರು ಏಕ್ ನ್ಯೂಟ್ರಲ್ ಮನುಷ್ಯ ಜಲರಿ ಮಿಗ್ಗೆಲೇಕ ಪ್ರೀತಿಚ ಮನುಷ್ಯ ಬಂಟ್ವಾಳ್ ಚೋಚಿ ಸ್ವಾಮಿಯಲ್ ವಿಷಯ ಅಂತ ತಕ್ಕ ಸುಪ್ರೀಂ ಕೋರ್ಟಿಗೆ ಜಜ್ಮೆಂಟ್ ಜತನ್ ಮಿಗೆಲ ಅಂಗಡಿ ಎದ್ರ ತಾಣೆ ಪಟಾಕಿ ಮರ್ಲೆ ತೆ ತೋಚಿ ಮಂತ ಓಯ್ ಅವ್ ತುಗೆಲ ಅಂಗಡಿ ಅವ್ ಪಟಾಕಿ ಮರ್ಲೆ ತೆ ಮೆರವಣಿಗೆ ತಾವೈ ಅಸಿಲು ತಕ್ಕ ವಿಷಯ ಗೊತ್ತನ ಅಸಿಲು ಆಜಿ ತಕ್ಕ ವಿಷಯ ಪೂರ್ಣ ಗೊತ್ತಸ ಮುನ್ನೆ ಜಲರಿ ಅಮ್ಮೆ ಸಂಗಿಲಂತೂ ಅನಿ ತಾಣೆ ಸ್ವಲ್ಪ ತಗೆಲೆ ಗ್ರೂಪಾನ ಏ ಅಧ್ಯಯನ ಕೆಲಲಂತು ತನ್ನೀ ಏಕ ನಮ್ಮನೆ ಚಾರ್ ಜನ ಲೆಕ್ಕ ಮೇಳ್ನು ಕೋರ್ನು ಏ ಕಸಲ ಅಷ್ಟು ಜತ್ತ ಏಕ ಅಷ್ಟು ತಂಗೆಲೆ ಕನ್ಕ್ಲೂಷನ್ ಆಯ್ಲೆಂಜಿ ಅಂತೂ ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ವಾಮಿ ಕಸಕ್ಕೆ ಅನ್ಯಾಯ ಜತ್ತ ಸಂಬಳಲೆ ಕನ್ಕ್ಲೂಷನ್ ಆಯ್ಲೆಜ್ ತಶ ಅವ ತಕ್ಕ ಸಂಗ್ಲೆ ತೂ ಪ್ರಶ್ನಾವಳಿ ರೆಡಿ ಕರಿ ತು ಕಂಚಿ ಪ್ರಶ್ನೆ ಗಲ್ತ ತಮಕ್ ಸಂಗು ನಾಕ ಇದಕ್ಕೆ ಮಳ ಅವ ತಯಾರು ಜತ್ತ ಮತ್ತಮ್ಮಿ ತು ನಾರಾಯಣ ಶೆಣೆಯಲ್ಲಿ ಭಾಷಣ ಆಯ್ಕ
ऐकू न्हू तूं तुका मनाक कसो दिसता ते प्रश्नावळ रेडी करी. ताका आमी आमगेले देवान दिलेले बुद्धीन आमच्यान साध्य आसले तितले आमी आन्सर करुया आनी जनाक तिळसुया म्हूण म्हणले. सो ताणें प्रश्नावळ तयार केल्या. सो तुमी तो प्रश्न घालता हांव आन्सर. चिकेचे कार्यक्रम एक नमने विंगड रिती रस्सो हो तुमी सहकार करताचे म्हूण हांव लेखता. आतां आमी प्रधान जावन तारनाथ भक्त म्हाका अंगिता येवन बसयला म्हळ्यार हो देवळाचो मॅनेजींग ट्रस्टी जावन आशिल्लो कासरगोड देवस्थानाचो. आनी हो 85 तुकून 2001 संजीव कामत म्हणून हांव सुरतकल काशी मठाचो आडळिताचे एक्टीव मेंबर जावन आशिल्लो. सो आतां आमी कार्यक्रम प्रारंभ करताची. प्रार्थना किर्तन अगत्य ना कितकी प्रारंभ करताची. नेर जावन आमी सुकृतीन स्वाम्या उडगास काडूंक दोन विशया खातीर नारायण शेणाने सुकृतीन स्वाम्याले उडगास काडूंची कार्यक्रम प्रारंभ केलेलो. आमी दोन विशयांत सुकृतीन स्वाम्याक उडगास काडता. बहुशा आमी तांकां विसरूंक जायना. एक कसं म्हण म्हळ्यार राघवेंद्र स्वाम्या सिलेक्ट करतना दोनी जातक एक शिवानंद पहिले आनी एक बाल्लूक भाव लेखतलेले एक जातक सिलेक्शनाक आयले. ते वेळार सुधींद्र तीर्थ स्वाम्यान दोनी जातक सुकृतीन स्वाम्याले वृंदावना येद्रा दवर न्हू प्रार्थना करतना शिवानंद पहिल जातकारी फूल पडले तशें आमी तांकां स्विकार केल्लो म्हणून तांणी मस्त कडेन सांगिल्लें आसा. कमिशनांतूय सांगिल्लें आसा. तसो आमी असले एक स्वाम्याक आमगेले समाजा दिल्लेले सुकृतीन स्वाम्याक विसरूंक जायना. दोनीचे आमी एक 5 जाण प्रती म्हयने एळमकरा वता आशिल्लेचे आयतार म्हयने एक आयतार आमी स्वाम्याले सेव करच्याक स्वामी ते एक नमने एकांगीचे आशिल्लेचे. आमी तांगेले एक एकांगितना काडचे खातीर आमी वचून एक आयतार म्हयन्याचे थंय वचून कसं काम आसा तें आमी केलां. कोयर काडचो गोयरंब काडचो क्लीन करचे स्वाम्याले वस्त्र उंबळा स्वामी उरलें नाशिल्लेची जाल्यार आमी वता आशिल्लेची. त्या टायमार हांव एक पाटी स्वाम्याले निमगिले स्वामी असले कश्ट आयले आमकां स्वाम्याक मार्गदर्शन करूंक जाल्ले गुरुले संपर्क ना कश्टा वयर कश्ट सोला वयर सोल येता आस स्वाम्याले मनाक गोंदळ आयला रे स्वाम्याले मनाक प्रश्न आयला रे कोण मार्गदर्शन करता स्वाम्याक कशे रितीन मार्गदर्शन मेळटा म्हणून हांव एक प्रश्न घालिल्लो आसा. तेन्ना स्वाम्यान उरलें ना आशिल्ले तांणी डायरेक्ट सुकृतीन स्वाम्याले फोटो आमी थंय एक फ्लॅक्स करून घालले स्टेजार ताजेर सुकृतीन स्वाम्याले फोटो दाखोवन तांणी आमकां येवन मार्गदर्शन करताची आनी तांगेले मार्गदर्शना प्रकार आमी डिसिजन्स घेताची म्हणून तांणी सांगिल्ले आसा. म्हणटना सुकृतीन स्वाम्याक तांगेले देय अंती जाल्यार हे परंपरे ओरका म्हणले खातीर कळकळीर तांणी येवन आमगेले स्वाम्याक मार्गदर्शन करताचे म्हणले एक विशय आमी आयकतना आमकां एक रोमांचन जाता मस्त खुशी जाता. ते एक विशयाक आमी सुकृतीन स्वाम्याला ती उडगास काणू आमी आतां कार्यक्रम प्रारंभ करताचे विनून प्रश्न स्टार्ट करूयता म्हण हांव सांगता. हांग मेळलो सर्वजनांकय नमस्कार दिता. सुधाकर मोहम्मदाची पुडी म्हणाल म्हणकेची विनायक म्हळ्यार एक न्युट्रल व्यक्ती म्हूण सांगून कितले न्युट्रल जावन गेला म्हळ्यार हे काशी मठाच्यो लढाई सुरू जाताना 99 इसवी तूं म्हाका केवल 7 वर्सां मनुश्य दुर्बळ फॅमिली म्हणटा आमगेल्या समाजांत तशें स्ट्रक्चर कशें आसा म्हळ्यार दुर्बळांक देव स्वाम्य म्हळ्यार भय आमी खंय चुकून चमकला रे दोश येत गी म्हणून मिडल क्लासा तांकां तांगेले एक हाकडच्यान प्रेस्टीज म्हणूंक जायना हाकडच्यान दुर्बळपणे म्हणूंक जायना एक भिवन घाला म्हणटात आमी. हांव केन्ना एक टर्म यूज करता कसं म्हळ्यार तें फत्वा म्हूण सांगून इस्लामांत एक फत्वा इशू करचें कसं अशें करूं नजे तशें करूं नजे अशी चोल कामू तशी एक फत्वा आमगेल्यांत आमगेल्या समाजांत इश्यू जालो तें फत्वा कसो म्हळ्यार चोटू म्हूण सांगून हांव ताका तशी म्हूण आपोवचें असले एक तूं चड स्वाम्याल बगे राघवेंद्र तीर्थाल बगे उलयता म्हूण जाल्यार तूं चोटू म्हूण सांगून तो मागीर समाजाच्या पुरो विशया दाखोवन तो भायर श्रीमंत वर्ग
तंका देव स्वामे पूर आसाची ओत्ताची काणीक पवयताची पांय पडताची येताची अंतू कसं नमनेची तोंद्र जल्ला म्हणून आम्ही आज आलोचन केले मुंजलारी आजी 16-17 वर्ष हे इशू स्टार्ट जाऊन कसं की कंटिन्यू जत्ता असं आज आमगेले सगळे जी एस पी समाजाचे आम्ही एक पॉप्युलेशन ओटू काउंट करू गेली मुंजलारी इट इज नॉट मोर दॅन 4 लॅक 4 लक्षके चढ जण आम्ही वर्णीची त्या 4 लक्ष जनाला अंतू 10% जण नाची या मठा विषयांतू कन्सर्न आशिले म्हणा रे ऑलमोस्ट 3,50,000 जण हे मठ गोत्र कुलदेव पुरो सोणू तंगेले जीवन क्रमार कसगी असताची गावची तेरुगी कसंगी म्हणताना येताची ओत्ताची हे 10% जणाला अंतू 8% जण हे मठाची इशू निमुतच पोट भरतला असायची 2% जण मात्र त्यांनी कुठची चूकी म्हणून सांगून हाजी उठाण रब्बील असायची त्या एक ग्रुपाच्या आजी आणि 2% जण मात्र आम्ही आजीतली वडलेलेची आज मगेल मनांत मानत नाही प्रश्न आमगेल समाजाचे तरुण वर्गालांत आईले एक प्रश्न हो अशी पुरो जाताना हे केन्ना समजता सगळे समाजा मार्गदर्शन दिलं स्वामेलेच इशू स्वाम्यांक सॉल्व करू जाय नी म्हणतरी समाजा इशू त्यांनी कसे सॉल्व करतलेची या विषय मी आलोचन करताना पैचे गुरुवंदना कार्यक्रम एक पटी मस्त अभिमान दौरून घेऊन आशील व्यक्ती हा सुधाकर मम्मांना म्हणलं नागेंद्र बाळीक आणि सुधाकर शेणे आमगेला आत्ता पटाके दिले हा त्यांना काही एक डिग्री करता सुगा या काही मार्कामुळे पटाके 3 मार्गाला मारून जे पटाके नागेंद्र बाळाला अंगडी आणि सुधाकर शेणेला अंगडी लगी मार्क तयता म्हणून तुमका गोत असं जायत आलोचन करणी चमकल्याची पटाके मारली तज्जी नंतर केला विषय अनालाइज करच्या ओताना आम्ही फ्रेंड्सांना बसून एक डिस्कशन सुरू केलं आम्ही एक समाजसेवकडचे एक ऑर्गनायझेशन फाउंड करू का म्हणून तई आलोचन येतात नापास हो विषय आलो स्वामेल डिस्प्यूट अस नू आमक सहकार मिळू पूर्वांतू नेक्स्ट क्वेश्चन आयले हे स्वामेल विषय बदस की नाही हे दुडवा केळू की म्हणून तज्जी कधीरच मक्के एक मोटिवेशन जाव नू कुरुडू कांचाण कुणीतलितु म्हणून एक आर्टिकल बरेल फस्ट टाईम अरे तज्जी नंतर मग सुमार विषयांतू क्लॅरिफिकेशन मिळता गेलं या मठा विषयांतू सुधींद्र तीर्थ स्वामी जाऊन अशापुरो राघवेंद्र तीर्थ स्वामी जाऊन अशापुरो त्यांनी दोघंही अमायक आणि असहायक जाऊन रबलेची अंतू केळला जन विंगड सुधाकर मम्माला उल्लेखन सुधाकर माम म्हणाल एक दिवस हमगेल समाज चला सुचाक स्वामी कसा लेख जाई एकलो डिक्टेटरू एकलो दुड्डु दितलो दोग असलं पुरो आमगेल समाज दायर चलासून होता एकलो बॉब घालूक एकलो दुड्डू दिवच्याक इतले जन पुरो आमगेल समाजाक असलेच एक पेरी प्रक्रिये 17 वर्ष दोखून जनांक पूर जाऊन गेला कोणाकही लढाई करून मोर्चितली ताकद आहे ना तंग तंगेल काम तंग तंगेल पोट भरताची कायकवे कैलास म्हणून वंत असायची स्वामी काय मग पोट्टा दिनाची हे आमगेल चार केला याची मनस्थिती स्वामी काय मग पोट्टा दिनाची हा एक मेडिकल सीट जाव का जला रे हा शिकून मार्क आणू मग मेडिकल सीट मेळका डॉक्टर जाव का आमगेलं मठ अदकून एस्टॅब्लिश झालेलं इन्स्टिट्यूशन ना इथलं असताना मी कसला मठ म्हणून फाईट कोर करा पुरा तंड जात म्हणताना पेच गुरुवंदना कार्यक्रम म्हणतो त्या गुरुवंदन म्हणकागी गुरु निंदन म्हणकागी मग गोतना केला विषय ऐकून आमका मना मस्त बेजार झालो आजी ते डिस्क्लोज करणातील केला विषय पुरा तई आयलो आमका काशी मठ म्हणताना आमगेलं मना येऊची चित्रण कसं म्हणारी स्वामे ऑडी करार येताची स्वामी ऑडी करार येताची भंगरा सिंहासन हे त्या म्हणून वज्र वैडूर्य पुरा दिसता आमगेला गी जलरी केलो स्टेटमेंट आयले मठांतू दुड्डू ना आशिलो जाग विकून मठ चलासूची परिस्थिती आयलो हा स्पीच उण्यान उण्यान 3-4 पटी ऐकलो इथं म्हणा हा नारायण शेणय म्हणाल व्यक्ती कोण म्हणून मागत ना पुढे भामी सुधाकर शेणयनं नारायण शेणय म्हणतो नाव लेक्चर आशिल्लं सुधाकर मम्मलण ना म्हणून तंगेले नाव नारायण शेणय मागत ना कोण म्हणून तन आलोचन करताना मगेल मना केला क्वेश्चन आयले त्या क्वेश्चन मगेल ऐकलेलं नाही आहे आमगेल समाजाचे तरुण वर्गाल पर जाऊन प्रश्न आज मुखार दवरता असं राघवेंद्र तीर्थ स्वाम्याल विषय हा आमगेल चर्केला डिस्क्लोज करताना फस्ट क्वेश्चन येऊची कसं म्हणारी राघवेंद्र तीर्थांनी नू स्वाम्यांक पत्र बरो नू आमक मठाधिपत्य हे मठ संन्यास कसले नक्का आम्ही बाहेर ओताची म्हणून एक पत्र बरोवन चमकलेलं त्यांनी नू आजी बोगता असायची तज्जोर कसं आजी तुमगेल कॉम्पन्सेशन दिमगुचे तज्जोर कसं तुम्ही फाईट करचे म्हणून सांगून एक विषय आयलो
ತಜ್ಜಿ ನಂತರ ತಕ್ಕ ಕೌಂಟರ್ ಜಾವನ ಇಲ್ಲಿ ವಿಷಯ ಕಸ ಮಳಾರಿ ರಾಘವೇಂದ್ರ ತೀರ್ಥ ಪರಿತ್ಯಕ್ತ ಜಲ್ಲೆಲೆ ಕಸಲಾಕ ಮಳಾರಿ ತಂಗೆಲಂತೂ ಕೆಲವು ಬ್ಯಾಡ್ ಹ್ಯಾಬಿಟ್ಸ್ ಅಷ್ಟಿಲ್ಲ ತನ್ನಿ ಸನ್ಯಾಸಿ ಜೌಚಾಕ ಏಕೆ ಮಠಾಧಿಪತಿ ಜೌಚಾಕ ಯೋಗಿ ಜಾವನ್ ನಾಶಿಲೇಚಿ ತಜ್ಜಿ ಕತಿ ರಾಜಮಗಲ್ ಸಗ್ಲಿ ಸಮಾಜ ಅಂತಂಕ ವಿರೋಧ ಕೋರ್ಕ ಮುನ್ ಸಂಗನೇಕ ವಿಷಯ ಇಲ್ಲ ತಸಲೇಕ ಸಂಪೂರ್ಣ ಸಗ್ಲೇ ಸಮಾಜ 98% ಅಮಗೆಲ್ ಸಮಾಜ ತನ್ನ ವಿರೋಧ ಕೆಲವಲ್ಲ ಮನುಷ್ಯ ತಕ್ಕ ಮೀ ನಾವು ದಿಲ್ಲಿ ಕಸಲ್ ಮಳಾರಿ ಗುರುದ್ರೋಹಿ ಮುನ್ ಸಂಗನೇಕ ನಾವು ದಿಲ್ಲ ತಸಲ್ ಗುರುದ್ರೋಹಿ ತಂಗೆಲ್ ಒಟ್ಟು ಆಜಿ ತುಮ್ಮೇಕ 2% ಜನ ಒಟ್ಟು ರಬ್ಲೇನು ಅವೆ ನಾರಾಯಣ್ ಶೆಣೈ ಸ್ಪೀಚಾಚ ಇನ್ಪುಟ್ಸ್ ಕಾಣ್ ಸಂಗ್ತಾ ಸರ್ ತುಮ್ಮಿ ಗುರುದ್ರೋಹಿ ತಿತ ಮಳ ತನ್ನ ಕಂಚಿಯ ಪ್ಲೇಸ್ ಅಂತೂ ನಾರಾಯಣ್ ಶೆಣೈನ ರಾಘವೇಂದ್ರ ತೀರ್ಥ ಪರಿತ್ಯಕ್ತ ಸ್ವಾಮಿ ಮುಂಟೈ ಉಲ್ಲೈನಿ ತಾಣೆ ತಾಣೆ ಮುನಿ ಏಕವಚನಾರ ಉಲ್ಲೈಲ ಜಲಾರ ಅಮ್ಮಿ ತಶಿ ಉಲ್ಲೋ ಸಮನೈ ಮಳಲ್ ಭಾವ ನಮ್ಗೆಲ್ಲ ಇತ ಮಳ ತನ್ನಿ ಅಮ್ಗೆಲ್ ದೇವಾಕ ವ್ಯಾಸರಘುಪತಿ ಪೂಜಿಕೆಲ್ಲ ನಿಮ್ಮತ ರಾಘವೇಂದ್ರ ತೀರ್ಥಾಂಕ ಗುರುದ್ರೋಹಿ ಮುಂಚೋ ಅನಿ ತಂಕ ಸಪೋರ್ಟ್ ಕೊಡ್ಚು ತುಮ್ಮಿ ತುಮ್ಮಿ ಏಕ ಗುರುದ್ರೋಹಿ ತುಮ್ಕಾಯಿ ಗುರುದೋಷ ಸಮೂಹಕ್ಕೆ ನಾರಾಯಣ ಶೆಣೈನೇಕ ಇಂಡೈರೆಕ್ಟ್ ಜಾವನಕ್ಕೆ ಮೆಸೇಜ್ ಪೋವೈಲ ಸರ್ ಅಜ್ಜಿ ಬಗ್ಗೆ ತುಮ್ಗೆಲ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಕಸಲ್ಲ ಇಫ್ ನಾರಾಯಣ ಶೆಣೈನ್ ಮಳಲೇ ಬದ ಮುಂಜಲಾರಿ ತುಮ್ಮಿ ಕೊಡ್ಚು ಚೂಕಿನುವ ಬಳರಿ ತಗಲ 20 ಪ್ರಶ್ನೆ ಸರ್ ಅವು ಏಕಕ್ಕೆ ಪ್ರಶ್ನೆಯಾಗ ಏಕಕ್ಕೆ ಗಂಟು ಇಲ್ಲ ಯಾವ್ದು ವಿಷಯನೇ ಗುರುದ್ರೋಹಿ ಮಳಲ್ ವಿಷಯ ಅಂತೂ ಅವೆ ಅಲೆಪ್ಪಿಂತು ಸ್ಪೀಚ್ ಕೆಲಲ್ಲ ಅಂತೂ ಸಂಗಿಲ್ಲ ಸರ್ ರಾಘವೇಂದ್ರ ತೀರ್ಥನ ಗುರು ಪರಂಪರೆ ಓರ್ಚಿಕತಿರ ಗೆತ್ತಿಲ್ ಸ್ಟೆಪ್ಸ್ ತೊಡೇ ಜನನ ತಂಕ ಗುರುದ್ರೋಹಿ ಪಾಠ ಬಂದಿಲ್ಲ ಏ ವಿಶ್ಲೇಷಣೆ ಕೆಲ್ಲರ ಕಳ್ತ ಏಕ 112 ಜನ ಏಕ ಮೆಮೊರಾಂಡಮ್ ತಯಾರು ಕೆಲ ಅನಿ ಮುಖಾರ್ ತುಮ್ಮಿ ಕಸಲೇ ಡಿಸಿಷನ್ಸ್ ಗೆತ್ತನ ಸುಧೀನ್ ತೀರ್ಥಲಾಕ ನಿಮ್ಗೊಂದು ಕೊರಕಾಮ ತಂತು ವಸಂತ್ ಪ್ರಭುನ ದಸ್ಕತ್ಗಲ್ಲ ವಸಂತ್ ಪ್ರಭು ಗೊತ್ತ ನಾಸಿಲೆ ವಿಷ್ಣುದಾಸ್ ಭಾಳ ಐಲೋ ದೋನ್ ಸ್ವಾಮ್ಯನ ಒಟ್ಟು ಜವಚಿಕತಿ ನಮ್ಮ ಏಕ ಮೆಮೊರಾಂಡಮ್ ಕರ್ತ ತು ಏಕ ದಸ್ಕತ್ ಗಾಲಿ ಮುಣಮಳಾಲು ಅನಿ ಒಟ್ಟು ಸ್ವಾಮ್ಯಾಗ ಗೊತ್ತ ಸರ್ ಮುಣಮಳಾಲು ತಶ್ ವಸಂತ್ ಪ್ರಭು ತೇಕಲಾರ ಕಂಚೋ ದೇವಸ್ಥಾನ ಟ್ರಸ್ಟಿ ನೈ ಹೆಸಿಲೋ ತಾಣೆ ದಸ್ಕತ್ ಗಾಲು ತ್ಯಾ ಮೆಮೊರಾಂಡಮ್ ಹೋರ್ನು ರಾಘವೇಂದ್ರ ತೀರ್ಥಾಕ ಹತ್ತ ದಿತ್ತರಿ ಅನಿ ತಕ್ಕ ಮೆಮೊರಾಂಡಮಾಕ ಸುಧೀಂದ್ರ ಸ್ವಾಮ್ಯಾಲೆ ಒಪ್ಪಿಗ ಅಸ್ ಮಳ್ಳಲೇಕ ತಂಕ ಮನವರಿಗೆ ಜತ್ತರಿ ತಂಗೆಲ್ ಮನ ದಿಸ್ಲೆ ಅಮ್ಗೆಲ್ ನಿಮಿತ್ ಕಸಗಿ ಚಡು ಉಂಡ್ ಜತ್ತ ಅಸ ತೊಡೆ ಕಾಳ ಅಮಿ ರಿಲ್ಯಾಕ್ಸ್ ಜಾವಕ ಅನಿ ಅಮಿ ಗೆವಿಚ ಡಿಸಿಷನ್ಸ್ ಚಡು ಉಂಡ್ ಜತ್ತ ಅಸ್ ಮುಂಜಲರಿ ಅಮಿ ಸಂಜಾವಕ ಮಳ್ಳಲೇಕ ಉದ್ದೇಶ ತನ್ನಿ ಏಕ ಅತ್ಯಂತ ಚಾಂಗ ಜಾಗು ತಿರುಪತಿ ಅಮ್ಗೆಲೆ ಸಗಳೇ ಸಮಾಜ ಅಂತ ಏಕ ದೇವಾಲಯಕ್ಕೆ ಸಾನ್ನಿಧ್ಯದೆ ತಿರುಪತಿ ತನ್ನ ಸೆಲೆಕ್ಟ್ ಕೊಂಡು ತಿರುಪತಿ ಒಚ್ಚನ್ ಬಯಸ್ಲೇಚಿ ತಿರುಪತಿ ಒಚ್ಚನ್ ಬಯಸ್ಲೆ 1998 ಅಂತು ತಿರುಪತಿ ಬಯಸ್ಲೆ ಸತ್ತಾಕ ತನ್ನೇ ತಂಕ ಉಲ್ಲೋಕ ಜಲಲ್ ವಿಷಯ ಕಸಲನ ಸ್ವಾಮಿ ಎಕಡೇನ ಸಜಿ ಚೂಕಿಯು ಕಸಲಿ ಜಾಯನ ಸೊ ತಿರುಪತಿ ತುಮ್ಮ ಎಕಡೇನ ಬಯಸ್ಯಾನಜ್ಜ ತುಮ್ಮಿ ಗಾಂವ್ ಗಾಂವ್ ಬೌಂಕ ಮುಣೇಕ ಲೆಟ್ರ್ ಹಳ್ಳೆ ತೇ ಲೆಟ್ರ್ ಕಶ್ಯ ಅಸಿಲ್ ಮಳೆ ತೇ ದಯಾನಂದ್ ಪೈ ಮಮ್ಮನಚಿ ಅನಿ ಚಾರ್ ಜನ ವಿಂಗ ಟ್ರಸ್ಟೀಸ್ ಅನ್ನ ಘೇವನ ಇಲ್ಲಿಜಿ ತೇ ಲೆಟ್ರ್ ಕಶ್ಯ ಅಸಿಲ್ ಮಳಾರಿ ತಂತು ತುಮ್ಮಿ ತಿರುಪತಿಗೆ ಬಯಸು ಕಾಮಳಲೆ ಟೈಪ್ ಕೊರ್ನಸಿಲೆ ಅನಿ ಮೂಳ ಅಂತೂ ಸುಧೀಂದ್ರ ಸ್ವಾಮ್ಯಾಲೆ ದಸ್ಕತ್ ಅಸಿಲ್ ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ವಾಮ್ಯನ ಏ ಲೆಟ್ರ್ ಪಳೈಲೆ ಅನಿ ದಯಾನಂದ್ ಪೈ ಮಮ್ಮಲಕ ನಿಮ್ಗಿಲೆ ಏ ಲೆಟ್ರ್ ಸ್ವಾಮ್ಯನ್ ಬರೈಲ್ ವೈವೆ ದಯಾನಂದ್ ಪೈ ಮಮ್ಮಳಲೋ ನನೈ ಅಮ್ಮಿ ತೇ ವೈರಿ ಬರೈಲ್ ವಿಷಯ ಅಮ್ಮಿ ಸ್ವಾಮ್ಯಂತ ಸಮಸ್ಸ ತುಮ್ಮಿ ಹಂಗ ಬೈಶಾನಜ್ಜ ತಿರುಪತಿ ತಗೊಂಡ್ ಬೌಂ ಕಮಳಲ್ ಕತಿರ ಅಮ್ಮಿ ದಸ್ಕತ್ ತನ್ನಿಂಗಲ್ಲ ಅಮ್ಮಿ ಬರೈಲ್ ವೈಮ ತಜ್ಪಶಿ ಪೂಡೆ ಕಂಚೇ ಲೆಟ್ರ್ ಸುಧೀಂದ್ರ ಸ್ವಾಮ್ಯನ ತಂಗೆಲ್ ಸ್ವ ಹಸ್ತಾಕ್ಷರ ರೀ ಪೆಟೋಚೆ ಏ ಲೆಟ್ರ್ ಮಾತ್ರ ಟೈಪ್ ಕೋರ್ನು ದಸ್ಕತ್ಗಲ್ಲ ತನ್ನ ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ವಾಮ್ಯಲ್ಲ ಮನ ದಿಸ್ಲೆ ಅನಿ ಕಂಚಿ ಕಂಚಿ ನಮ್ಮನೆಚೆ ಇನ್ಸ್ಟ್ರಕ್ಷನ್ ಇವಚಾಸ್ಕಿ ಕೋಣಕಿ ಸಂಚೆ ಸ್ವಾಮ್ಯಲ್ ಕರನ್ ಒತ್ತಾಯ ಕೊಂಡು ದಸ್ಕತ್ ಗಲ್ಚೋ ಅನಿ ಅಮ್ಕ ಶಿಕರಿ ತಶಿಕರಿ ಮುನ್ಮಳರಿ ಅದು ಸುರುವೇ 112 ಜನ ಅನಂಚಿ ಗಲ್ಲಲೆ ಕಸಲೆ ಏಕ್ ಡಿಸಿಷನ್ಸ್ ಗೆವಕಲ್ಲ ತುಮ್ಮಿ ಗುರುಲ ನಿಮ್ಗು ಕಮಣ ಏ ಪ್ರಾಕ್ಟಿಕಲಿ ಸಾಧ್ಯ ಸಿಲ್ ವಿಷಯ ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ವಾಮಿ ಪ್ರವಾಸ ಆಸಿಜಿ ಹರಿದ್ವಾರ ಅಂತೂ ಸುಧೀಂದ್ರ ಸ್ವಾಮಿ ಸಜಿ ಕಂಚ ಏಕ ದೇವಸ್ಥಾನ ಟ್ರಸ್ಟ್ ಎತ್ತ ನಿಮ್ಗಿತ ಕಸ ಕೊರಕಾಮಣ ಅನ್ನಿ ತಂಗೆಲ್ಲ ನಿಮ್ಗು ತನ್ನ ಹಂಗ ಎಪ್ಪರು ಜಾಯ್ನ ಅನ್ನತ್ತಿಲ್ ವಿಷಯ ಏನ್ ದೊನ್ನಿ ಲೆಟ್ರ ಇಲ್ಲ ಅಂತೂ ಸ್ವಾಮಿ ಬರೇನಾಜಿ ಕೋಣಕಿ ಬರೈತ ಸ್ವಾಮಿ ದಸ್ಕತ್ ಕಲ್ತಾಜಿ ಅಶಿ ಜತ್ತನ ತಂಕ ಮನ ದಿಸ್ಲೆ ಧಾರ್ಮಿಕ ವಿಷಯ ಆಫ್ ಸಮಾಜ ಅನಿ ಆಧಿಕಾರಿಕ ವಿಷಯ ಆಫ್ ಸಂಸ್ಥಾನ ಯಾ ದೋನಿ ವಿಷಯ ಅಂತ ಅಮ್ಕ ಮುಕ್ತಿ ದೀವ್ಕ ಮಳೆ ಯಾ ದೋನಿ ವಿಷಯ ಅಂತ ಮಾತ್ರ ಗೊಂದೊಳ್ ಜಾವಚು ಸಮಾಜ ಅಂತ
ताजे खातीर आनी मुखार तुमी गुरुनाक वरका म्हूण एक शिश्यान बरोवचें जायना. ते दोन विशयांत आमकां रिलीव कोरका तांणी बरयले. संन्यासा तकून रिलीव कोरका म्हण तांणी बरयली, त्रिकाल पुजे तकून तांकां रिलाव कोरका म्हण बरयली. तांकां दिल्लले मठाधिपत्याचे अधिकारांतू दोनी विशय आनी मुखार म्हळ्यार तुमी जिवंत आसचे ते दवरताय तुमी कोरका म्हळ्यार उद्देशाक तांणी बरयले. ते वेळार तांकां सॉल्व करचे खातीर म्हळ्यार तांणी ते बरयले कागदाक समाजांत एक बॉब जाले पिठत्यागाचे एक कॉन्ट्रवर्सी समंबळायाची. आमी तांकां पीठ दिनी म्हूण म्हणटाचे तें पत्र पिठत्यागा पत्र म्हणटाचे. कशाक आमी कशें आन्सर कोरका म्हूण कश्ट जाता असो. तेतुकून तांणी तिरुपती तोग येवका म्हूण एक अरेंज केलें. ते तिरुपती तोग येयनी म्हळ्यार खातीर गुरूक भेटूक निराकरण केलां अशें तशें म्हूण तें एक प्रपकांड केलें. गुरू भेटू येयनी इत्याक म्हळ्यार खातीर कोडंगूल पद्मनाभ प्रभून चारी कडेन सुधीन ते स्वाम्याक वचून भेटल्याचे. कोडंगलूर पद्मनाभ प्रभू म्हळ्यार एक मनुश्य तांणी चारी कडेन वचून स्वाम्याल्या रिक्वेस्ट केलेले आसा तुमकां कसो जावका तुमकां तांगेले निमित्त कसो तुमी कसं डिसिजन्स घेताचे ताका तांणी बद्द जावन आसताचे. ते तुमी दोग जाण ओट्टो बसून उलयाचे आनी तूं जनां इनवॉल्व कोर नोकाचे. लास्टाक सुधीन ते स्वामी आयकनीचे. तुमी म्हणटाची राघवेंद्र तीर्थान पत्र बरयलाय म्हूण सांगून आमकां आधिकारीक आनी धार्मीक विशयांतू इंटरफियर जावचें इश्ट ना म्हूण सांगून. अशी जी आधिकारीक विशय स्वाम्यान तांगेले आतां दिल्लो आसता कसल म्हळ्यार तुमी आमगेले मठ चलासुका म्हूण सुधींद्र तीर्थ स्वाम्यान जिवंत आसतनाची तांकां मठाधिपती म्हणून सुधींद्र तीर्थ स्वाम्यानाची तांकां पट्ट बांदिल्लो आसता. इतलें पुरो आसतना तें पत्र बरोवचे बदलाक राघवेंद्र तीर्थांनी तांगेले स्वामे तांगेले गुरू लागीं वच्यो न्हू ह्या विशय क्लॅरिफाय केला म्हणजे लागी हें 70 वर्स ह्यो विशय येनाशिल्लो. वय तेच ताचें कंटिन्युएशन तेच जालें. तिरुपतीक येनी म्हळ्ळें सत बॉब जाली ताकाचे राघवेंद्र स्वाम्यान एक क्लॅरिफिकेशन पत्र बरयलें. ते पत्राचे कोर्टांत आमी पुरो एक दाखल केलेलो आसा ते खंय हायलायट जावच्याक आमी प्रयत्न केला रे. जजमेंटांत हायलायट जायना अशें तांणी प्रयत्न केलेलो आसा असो. ते कळ्ळी तांकां हें आतां मिसअंडरस्टँडींग डॅवलप जाला म्हणून तांणी सीत बेंगलोर आयलेचे. बेंगलोराक येचे नागेंद्र बाळो वामन पै मागीर कारकळ आनी पुरो ग्रुपांनी स्वाम्याक सांगून घेवन बेंगलोराक आयलेचे. एक 1.5-2000 जाण आशिल्लेचे. आमी चूक जाली आमकां सोण घालून नज्ज आमी केलेले सर्व चुकी जाले म्हूण तांगेले स्वाम्याक मागले तांणी. ते मागतना स्वाम्यान तांकां नेर जावन जवाब दिले कसो म्हूण म्हळ्यार 5 दीस तुमी आमगेले वटो हरिद्वारा येयाची तुमगेले कसो विशय आसा की आमी मुक्त जावन चर्च कोण सेटल कोण. फायनली ते स्वाम्यान एक यद्राक शिश्याक दिल्लेलो उत्तर घेवन तांणी सीता तांगेले कॅम्पा चमकलेची. तांणी तेकड वत्तरी येची बल्लू रमेशु कृष्ण भट्टू आनी कोणगे दिन पै आनी पुरो स्वाम्याक कुर्डांतू आमी नांव सांगू आजी भिवचें ना इतक म्हूण म्हळ्यार तांणी केलेलो नाटक तांणी पांयार पडलेलो नाटक अशी तशी तशी कसकी पुरो हें करून स्वाम्यान तांकां आमकां आनी मेळू येवचें ना फर्दर आमी इन्स्ट्रक्शन दिवचें ते दवरताय तुमी येवचे ना म्हूण तांकां एक सुचन दिली. ताजे नंतर तांणी कशें स्वाम्या मेळचें तांणी सांगता रे आमी वचचे ना म्हूण सुचन दिली. ताजे फर्दर स्टेप्स कसो जाले म्हणल्यार त्या टायमार संघ मंजेश्वरांत एक मिटींग दवरले. बेंगलोरा जाल्लेले विशयांत सुधीन ते स्वाम्याची एक्सप्लेनेशन दिताची म्हूण ते मिटींगाक डेट कशी फिक्स केली म्हळ्यार इन्कम टॅक्साक ऑफिसान येवन गेले. तुमकां नागेंद्र बाळे थंय रायड करूंक केन्ना जाता ती पळोवन मंजेश्वरा मिटींग दवरले. 7 घंट्याक नागेंद्र बाळाल घर कडेन मिटींग इन्कम टॅक्स रायड जाले. 10 घंट्याक मंजेश्वरांत मिटींग. हांव चमकलां त्या मिटींगांत. मिटींगांतू स्वामी कसल सांगताची म्हणलेलो विशया पासी चड आजी नागेंद्र बाळे ते रायड कयन नागेंद्र बाळे ते इन्कम टॅक्स रायड म्हळ्यार एक समाजा वयरी इन्कम टॅक्साचे भय कोण सुधीन तीर्थाक विरुद्ध रपता तांगेले घर कडेन आमी इन्कम टॅक्स रायड करोच्याक पाव जाल्ल्याची म्हळ्यार एक सुचना तांणी समाजाक ते दूस दिल्ली. ताजे नंतर तांणी पत्र बरयलें तुमकां आमी परित्याग केला म्हूण. त्या वेळार स्वाम्याक डेली फोन तिरुपती आनीकय वचन वे रंडे पुत्ता
ಸ್ವಾಮ್ಯಾಕ ಫೋನು ಮ್ಯಾನೇಜರಾಕ ಆಮೇಲೆ ಆಜಿ ಪನ್ನಾಸ ಜಾವನೆ ಹತ್ತಿ ದೇವತಾಂಡೂನು ಬರ್ತಾಚಿ ಅಶೇ ತಂಗ ಕೂಶಿಲ್ ಮನ ಅದೇ ಚಲ್ ಕೊಣಕೆ ಕೊಣಕೆ ಕೈ ಕಿತ್ಕೊನು ಬಾಂಬೆ ತಕೊಂಡು ಸ್ವಲ್ಪ ಜನನು ಲೋಚೆ ಮಂಗಳೂರು ಆತಕೊನು ಲೋಚೆ ಕೈ ಕಿತ್ಕೊನು ಎಸ್ ಟಿ ಡಿ ಬೂತ್ ಆತಕೊನು ತಿರುಪತಿ ಫೋನ್ ಕೊರ್ಚೆ ಕೆದ್ನ ಹೊತ್ತು ದೇವಾದಿತ್ಯ ಕೆದ್ನ ಬಾಂಬೆ ಅಂತ ಮೀಟಿಂಗ್ ಜಲ್ಲೆ ಈಗ 800 ಜನ ದಸ್ಕತ್ ಕಾಲನ ಮೆಮೊರಾಂಡಮ್ ಕೆಲ್ಲೆ ದೇವಾಲ ವಿಗ್ರಹ ಪೂರ ದೀತು ಯಾ ಪೂರ ಜತ್ತನ ಸ್ವಾಮ್ಯಾಕ ಗೈಸೋಕ್ ಜಲ್ಲು ಕೇವೇಳಾರಿ ಸ್ವಾಮ್ಯಾಲ ಒಟ್ಟಸಿಲೆ ಕ್ಯಾಲಿಕಟ್ ವರದ ಭಟ್ ಮಾಮು ತನ್ನಿಪುರ ಮಲಗಡನ ಕಸಕಿ ಪ್ರೊಟೆಕ್ಷನ್ ಹಾಕ ಮಳೆ ದೇವಾಲ ದೇವಾಲ ವಿಗ್ರಹ ಪೂರ ತಣ್ಣು ನೋಡ್ಚಿನಿ ನಮ್ಮ ಅದೇ ದೀವ್ಕ ಜಲ್ಲರಿ ತಕ್ಕ ಪ್ರೋಟೋಕಾಲ್ ನಾವೆ ತ ಸುಧೀನ್ ದಿ ಸಾಂಗ್ ಅದು ಅಮ್ಮಿ ಸಮಾಜ ಲಕ್ಕ ನಿಮ್ಗುಜೆ ಸುಧೀನ್ ದಿ ಸ್ವಾಮ್ಯಾನ ಆಜಿತಾಯಿ ನೇರ ಜಾವನು ರಾಘವೇಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮ್ಯಾಕ ತುಮ್ಮಿ ತುಮ್ಗೆಲ ಆಸಿಲೆ ದೇವಾಲ ವಿಗ್ರಹ ಅಮ್ ಕಾಣ್ ಡಿವ್ಕ ಏಕೈ ಅಮ್ಗೆಲ ಪ್ರತಿನಿಧಿ ಜಿ ಜಿ ಪ್ರಭುಕ ಹಣ್ ಡಿವ್ಕ ಅಮ್ಮನು ನೇರ ಜಾವನು ಬರೆಯಲ ಕಾಗದ ಕೈ ಅಸ್ಲರ ಮಕ್ಕ ಸಂಕ ಏಕ ದೊನ್ನೀಚೆ ಅಮ್ಮಿ ತಂಕ ಮಠಾಧಿಪತಿ ತನ್ನ ದೀನಿ ಇಮ್ಮನು ತನ್ನ ಕಸಗೆ ಪುರ ಸಮಾಜ ಅಂತ ಸಂಕ್ತಾಚಿ ಅಮ್ಮಿ ಸಮಾಜ ಅಂತೂ ಅಜಪಶಿ ಪುಡಿ ನಿಮ್ಗಿಲ್ಲಲ್ಲ ಸರ್ ಅತ್ತೆ ನಿಮ್ಗಿತಾಚಿ ಕೆದ್ದಂತಂಕ ದೇವುದೀವನು ಮಠಾಧಿಪತ್ಯ ದಿಲ್ಲಾಕಿ ತೆದು ದೀಸ್ತುಕುನು 16/1/2016 ತಾಯಿ ಸುಧೀಂದ್ರ ತೀರ್ಥಾಕ ಅಮ್ಮಿ ಭಿಕ್ಷಾ ಸೇವ ಕೆಲ್ಲ ಅಮ್ಮನು ಅಮ್ಗೆಲ್ ಸಮಾಜ ಆಚೆ ಎಕ್ಕ ಮನುಷ್ಯನ್ ಸಂಕಮಕ ಈತ ಮಳರಿ ಮಠ ಅಂತು ಮಠಾಧಿಪತಿಗೆ ಸೋಣು ವರ್ಲಲಾನ ಭಿಕ್ಷೆಗೆ ಉಚಾಕ ನಾ ಏ ನಿಯಮು ಸುಧೀಂದ್ರ ತೀರ್ಥನ 16/1/16 ತಾಯಿ ಪಾಲನ ಕೆಲ್ಲ ಈತಾಕ ಮಳ ತಾನೆ ಭಿಕ್ಷಿ ಘೇನಿ ಹರಿಗುರು ಸೇವಾಮನ್ ಜತ್ತ ಸಿಲ್ಸಿವೆ ಭಿಕ್ಷಿ ಜಾಯ್ನ ಆಸಿಲಿ ಸೇ ಅನಿವಾರ್ಯ ಕಾರಣ ನಾವು ತಾನೆ ಕೋರ್ಟ ಚಮಕಲಿಸಿ ಕೋರ್ಟ ಚಮಕಲ್ಸತಾಕ ಏಕ ಹೋಡನಮ್ನ ಬಾಬು ಕೆಲ್ಲೆ ತನ್ನ ಗುರುದ್ರೋಹಿ ಅವೈ ತಸಿ ಲೆಕ್ಕಿಲೆ ಅವೈ ಕುಂಭಾಭಿಷೇಕ ಜತ್ತರಿ ಸ್ವಾಮ್ಯ ವಚ್ಚುನು ಮೆಳ್ಳೋ ಸ್ವಾಮ್ಯಲ ಪೂರಾಭಿಷೇಕ ಕಾಣಗೆ ಒಂದತ್ತರಿ ಮಕ್ಕ ದಿಸ್ಲೆ ಅನ್ನಿ ಗುರುದ್ರೋಹಿ ನೈ ಅನ್ನಿ ಅಮ್ಗೆಲ ಪರಂಪರೆಕ ರಕ್ಷಣ ಕೊರೋಕ ಏಕ ಅಯ್ಯಲ ಏಕ ಏಕ ಧೈರ್ಯಚೆಕ್ ಸ್ವಾಮ್ಯ ತಂಗ ಕನ್ಯಾಯ ಜತ್ತಾಸ ಅಮ್ಮಿ ತಂಗೆಲೊಟ್ಟು ರಬ್ಬುನು ನ್ಯಾಯಯುತ ಜಾವನ ಅಮ್ಮಿ ಕೈ ಸಂಘರ್ಷ ಕೊರ್ಕಮುಣ್ಣ ನ್ಯಾಯಯುತ ಜಾವನ ಅಮ್ಮಿ ಏ ಸಾಲು ಕೊರ್ಕಮ್ಮ ರಾಘವೇಂದ್ರ ತೀರ್ಥ ಅಂತ ಕೈಲ ಆರೋಗ್ಯನ್ಸ ಮಠ ಭಕ್ತ ಜನ ಕೊಣಗೆ ಎತ್ತಾಚಿ ಕೊಣಗೆ ಒಡ್ಡು ಮನುಷ್ಯ ಎತ್ತಾಚಿವಿ ತಂಗೆಲಾಗಿ ದಕ್ಕೈಲೆ ಆರೋಗ್ಯನ್ಸ ನಿಮ್ಮ ತೋಚಿ ತಂಗೆಲ್ ವೈರು ವಿರೋಧ ಬಾವು ಚೇಡ್ಜಲ್ಲ ಮುಳಲೇಕ ಪುರ ಜನ ಉಲ್ಲೋಚತಲೆ ಕೂತಾರ ತನಿ ಪುರ ಜನ ಕೈಕ ರೈಟ್ ಸಿ ಕ್ಲೇಮ್ ಕಡ್ತಾಶಿಲೇಚಿ ಮಠ ಅದಕ್ಕೂ ದುಡ್ಡು ಬಾಯರ್ಗೆಲ್ಲತ್ತೆ ಪುರ ಅಪಾಸ್ ಬಾಯ್ ಬಿತ್ತರ ಅಡೋಕ ಮುಳಲೇಕ ರೀತಿ ಆರೋಗ್ಯನ್ ಸರ್ ಉಲ್ಲೈತಾಶಿಲೇನು ಏಕ ಸ್ವಾಮಿ ಜಾವನ ಸುಂತಂತೆ ಯಾಕೆ ಆರೋಗ್ಯನ್ ಸರ್ ಬಿಹೇವ್ ಕೊಡ್ಚಿ ಕಿತ್ಲಿ ಸಮ್ಮ ರಾಘವೇಂದ್ರ ತೀರ್ಥಾಲೆ ನೇರ ಜಾವನ ಮಕ್ಕ ಮಳೆ ತಂಗೆಲ್ ವರ್ತನೆಚೆ ಅರ್ಥ ಅವನು ತಂಗೆಲೆ ಒಟ್ಟು ಸಿಲ್ ನಿಮಿತ್ತ ಪುಳ್ಳಿ ಮಕ್ಕ ಗೊತ್ತನ ಇಲ್ಲ ತನ್ನೇ ಸ್ವಲ್ಪ ಎರೋಗೆನ್ಸ್ ಸಿಲೆ ಮುಣ ವೈಕಲ ಇಲ್ಲ ಮಗೇಲ ಮನ ಅಂತ ಅವ್ನು ಸಂಚೆ ಏಕ ತನ್ನ ಎರೋಗೆನ್ಸಿ ದಕ್ಕೈಲೆ ಏಕ ದಹ ಜನ ಅಲ್ಲಿ ನಾವ ಕೊಣಕೈ ಗೊತ್ತಸ್ಲ ರೀ ತನ್ನೇ ಅಮ್ಮೆ ಅಮ್ಕೆ ಮುಂಕೆ ಮನುಷ್ಯಲ ಎರೋಗೆನ್ಸಿ ದಕ್ಕೈಲ ಮನು ಮಕ್ ಸಂಗ್ಲ ರೀ ಮಕ್ ಚಡ ತಜ್ಜೆ ಎಕ್ಸ್ಪ್ಲನೇಷನ್ ದಿವಚ ಜಾವಚ ಬರು ಏಕ ಇನ್ಸಿಡೆಂಟ್ ಅವ್ನು ಸಂಗ್ತ ಬಹುಶಃತೆ ಹಂಗ ಸ್ವಾಮಿ ಕಸಲ ಕೊಣಾಲ್ ಒಟ್ಟು ಎರೋಗೆನ್ಸಿ ದಕ್ಕೈತ ಹಸಿಲಿ ಚಿಮ್ಮ ಕರ್ಕಳ ಅಂಜು ಸಿಕ್ಕೊಣೆ ಹಸಿಲಿ ಸ್ವಾಮಿ ಸ್ವಾಮ್ಯನ ರಬ್ಬಿಲಿ ಮಠ ತಕೊನು ಏಕ್ ವೆಂಟಿಲೇಟರ್ ಆರು ತಕೊಂಡು ನಿಲ್ಕಲೇ ಅನ್ನೇಕ ಲಗ್ಗಿ ಕರ್ಕಡಿಸಿ ಭಟ್ ಮಮ್ಮಲ್ಲಿ ನಾಣಿ ದಿಸ್ತಸಿಲಿ ತ ನಾಣಿ ಅಂತೂ ನಾವುಚ್ಚೆ ಏಕ ಬಡವ್ಯಾನ ನಿಲ್ಕುನು ಪಳೆತಸಿಲು ಏಕ್ ದಿಸ್ ಕಸಜಲ್ಲೆ ಮುಳರಿ ತೀಣೆ ತೇ ನಾಣಿ ನತ್ತನ ಕೋಣ ನಿಲ್ಕತ ಮುಂಡ್ ತೀಣೆ ಮನ ಅವೆಲ್ಲೆ ತೇ ಇವನು ಸೀತಾ ತೆಗೆಲ್ ನಾವನ್ನು ಜಲಿಸತಾಕ ಸೀತಾ ಇವನು ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ವಾಮ್ಯಾಲಕ ದೂರ್ದಿಲೆ ಸ್ವಾಮಿ ಅಮ್ಕು ಮನುಷ್ ತುಂಗೆಲೋ ತೇ ವೆಂಟಿಲೇಟರ್ ಆತಕೊನು ಅವನ ಅತ್ತನ ಪಳೆತಸಿಲೋ ಸ್ವಾಮಿ ಅಂತ ಕಪ್ಪ ಇಲೋ ಬೈವೆ ವೈ ಮಳಲು ತಗೆಲ ಕಸ ಲ್ಯಾಕ್ ಕಸತೆ ದಿಲ್ಲೆ ಸಟ್ಲಕ್ಕೆಲ್ಲ ತಕ್ಕಪೇಟೆ ಇಲೋ ತಾಣೆ ಬಾಯರೆ ಅವನು ಸಂಗ್ಲೆ ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ವಾಮಿ ನಿಲ್ಕತಸಿಲೈ ಹಾವು ಪಳೆಯಿಲ್ಲ ತಜೆ ಕತೆ ಮಕ್ ಬಾಯರ್ಗಲ್ಲೋ ಅಸಲ ಮನುಷ್ಯಾಗ ಅಸಲ್ ಕರ್ತಲ್ಲ ಮಠಾಗ ಬಿಟ್ ಮಠ ಅಂತೂ ತೂ ಸ್ವಾಮ್ಯನ ಎರೋಗೆನ್ಸಿ ದಕ್ಕೈ ನಿಂಗೆ ಮಳೆ ತಕ್ಕೆ ನಾಸಿ ಕಸ ಕೊರಕ ಏಕ ಕೊಂಚಾಡಿಂತು ಒಡ್ಡು ಸ್ವಾಮ್ಯನ ಅಸ್ತನ ಏಕ ಇಕ್ಕರು ವರ್ಸಾಚಿ ತೊಗೊಂಡು ಏನನ್ನತ್ತಿಲಿ ಏಕ ಭಜನ ಕೊರಕನೇ ಚೆಲ್ಲಿಸಿಲಿ ತಿಗೆಲ ಹಂಗಾರ ಹತಗಲ್ಲೋ ಅನ್ನೀಚಿ ಕೊಣಕಿ ಕೊಂಡ್ ಮಣ ಗೊತ್ತಮ್ಮಕ್ಕ ಬಟ್ ಕೊಣಕಿ ಹಂಗಾರ ಹತಗಲ್ಲ ಬಟ್ ಸ್ವಾಮ್ಯಾಲೆ ದೂರ್ ಗೆಲೆ ಸ್ವಾಮಿ ತಿಗೆಲ ಹಂಗಾರ ಹಾತಗಲ್ಲ ಶಿಸ್ಕರ್ಸ ತುಮ್ಮಿತ ವಿಷಯ ಪುರ ಹೊಡ್ಕೊರು ತಂತೈ ಸೋಡ್ಕ ಕೊಡಿಯಾಲ್ಚಿ ಚರಕ್ಯಾನಿ ಓ ರಮೇಶು ಟೈಟ್ ಜಾವನು ಮರಗಾರ ಬೌಂತ ತುಮ್ಮಿ ಆ್ಯಕ್ಷನ್ ಗೇವ್ ಕಮ್ಮಣ ಏಕ ಕೊಡಿಯಾಲ್ಚಿ ಚರಕ್ಯಾಲ ವಿಂಗ್ ಒಡ್ಡು ಸ್ವಾಮ್ಯಾಲೆ ಚಮಕಲಿಸಿ ಅನ್ನಿ ರೀ ತನ್ನ ಸಂಗ್ಲೆ ತೋ ಬರೀ ಅಳಿಸಿ ಕರ್ತ ಹಂಗೆ ಮಠ ಅಂತು ತುಮ್ಮಿ ಕಸ ಮಾಡೋ ಆ್ಯಕ್ಷನ್ ಗೇವ್ ಕಮ್ ಸ್ವಾಮ್ಯನ ಸಂಗ್ಲೆ ತಗೆಲ್ ವಿಷಯ ಅಂತೂ ತುಮ್ಮಿ ಕೊಣೆ ಇಂಟರ್ಫಿಯರ್ ಜಾವಚ ನಜ್ಜ
ಎಪುರ ಅಮ್ಮಿ ಪಳೆಯಲ್ ವಿಷಯ ಅನೇಕ ತೊಂಬತ್ತ ಒಂದು ತೊಂಬತ್ತೆರಡು ಅಂತು ಮಳಾವಂಸಿಕೇತು ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ಪ್ರಶ್ನೆ ಚಿಕ್ಕ ಪೂರ್ವಭಾವಿ ಸಂಕ್ತ ಇನ್ಕಮ್ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ನೋಟಿಸ್ ಕಾಶಿಮಠ ಕಾಯಿಲೆ ಇನ್ಕಮ್ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ನೋಟಿಸ್ ಅಂತು ಕಿತ್ಲಿಕ್ಕೆ ಫೆನಾಲ್ಟಿ ಮಕ್ಕ ಗೊತ್ತ ಎಕ್ಸಾಕ್ಟ್ ದೋನಿ ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಫೆನಾಲ್ಟಿ ಭರ್ಚಾಕ ನೋಟಿಸ್ ಆಯ್ಲೆ ಸ್ವಾಮ್ಯಾಲ ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ಮಠಕ್ಕೆ ಇನ್ಕಮ್ ಟ್ಯಾಕ್ಸ್ನ ಜಲತೆ ಫೈಲ್ ಕರ್ ನೀನು ಮಳಲ್ಕತ್ತೀರ ತೆ ನೋಟಿಸ್ ಆಯ್ಲೆ ತದನ ಹೊಡ್ಡು ಸ್ವಾಮ್ಯಾನ ಎಮ್ ವಿ ಪೈ ಮಳಲೇಕ್ ಮನುಷ್ಯ ತೋ ಇನ್ಕಮ್ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಆಸಿಲು ತಗೆಲ್ಲ ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ಶೇಷಿ ನೋಟಿಸ್ ಆಯ್ಲ ಅಮ್ಮಿ ಕಸ ಕೋರ್ಕ ತಾಂಡ್ ಸಂಗ್ಲೆ ಅಕೌಂಟ್ಸ್ ಪೂರ ರೆಡಿಯಸ್ ಮುಂಜಲ ನಾವು ವಾಪಸ್ ಪ್ರಯತ್ನ ಕರ್ತ ನೋಟಿಸ್ ತುಮಕ ರೀಸರ್ವ್ ಕೊರೋಕ ತುಮಿ ಸಬ್ಮಿಟ್ ಕೆಲ್ಲ ಜಲ್ಲೆ ಸೊ ಇನ್ಕಮ್ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ನೋಟಿಸ್ ಆಯ್ಲೆ ರೀಸಬ್ಮಿಟ್ ಜಲ್ಲೆ ತೆ ಪೂರ ಕ್ಲಿಯರ್ ಜಲ್ಲೆ ಸ್ವಾಮ್ಯಾಕ್ ಭಾರಿ ಕೂಸಲ್ಲಿ ಆಗೆಲ್ಲ ಯಾ ಮನುಷ್ಯಕ ಕಸಕ್ಕೆ ನಾಲೆಜ್ ಅಸ್ಸಮ್ ತೇ ಟೈಮ್ ಅರಿ ಯಾ ಪೂರ ಕ್ಲಿಯರೆನ್ಸ್ ಅಂತನ 94 ಜಲ್ಲೆ ತೆದ್ದನ ಹೊಡ್ಡು ಸ್ವಾಮ್ಯಾನ ತೆ ಎಮ್ಮಿ ಪೈಲಾಕ್ ಸಂಗ್ಲೆ ಅಮ್ಮಿ ಮಠ ತಕೊಂಡು ಸ್ವಲ್ಪ ದುಡ್ಡು ದಿಲ್ಲಲ್ಲ ಸರ್ ತೋ ದುಡ್ಡು ಅಮ್ಮಿ ಹರಿದ್ವಾರ ರಪ್ತರಿ ಅಮ್ಗೆಲ್ ಶಿಷ್ಯಾನ ಕಂಚಿರಿತಿರಿ ಘೇವೇತ ತೂ ಏಕ್ ಸಜೆಷನ್ ಕೊರ್ಕ ತಾಣೇಕ್ ಸ್ವಾಮ್ಯಾಕ್ ಸಜೆಷನ್ ದಿಲ್ಲ ಕಸಮಂಗ್ ಮಾಡ್ರೆ ಕೊಂಡ್ಕೊಣಾಕ್ ತುಮಿ ದುಡ್ಡು ದಿಲ್ಲ ತುಮಿ ತಂಗ್ ಪೂರ ಜನ ಏಕ ತಿಳ್ಸಿಯ ಕಸಮಂಗ್ ಮಾಡ್ರೆ ಅತ್ತೆ ಮನುಷ್ಯನ 10 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ವೆಲ್ಲ ಮುಂಜಲ ರೀ ತಿ 10 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಹಂಡಿ ಹೆರ್ದೂಸ್ತುಕ ಚಕ್ಕ ಮುಖಾಂತರ 10 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಪಾವೈತಾಚಿ ಏಕ್ ದಿವಸ ಮಟ್ಟಾಕ ಸೊ ತುಮ್ಮಿ ಅಧಿಕಾರ ಪೂರ ಹಂಗ ಹಸ್ತಾಂತರ ಕರ್ತಾನೆ ತುಮಿ ಕಿತ್ಲ ದುಡ್ಡು ದಿಲ್ಲಾಕಿ ತೆ ತಿತ್ಲ ದುಡ್ಡು ಲೆಕ್ಕಾರಾಯ್ಲು ತಂಕ ನಿಮ್ಗೂಕ ಸುಲಭ ಜತ ಕೊನೆ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ದಿಲ್ಲಿ ವೈ ಮುಂಜಲ ತುಮಿ ಕಾಣಿಕ್ ಮುಂದೆ ಕಾಣಿಗೆಯಾಚಿ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಮುಂದೆ ಕಾಣಿಗೆ ನೋಕಾಚಿ ಇನ್ಕಮ್ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಕಾಣಿಗೆಟ್ಲ ಇನ್ಕಮ್ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ತೊಂದ್ರೆ ಜ ಹ್ಯಾ ಏಕ್ ಸಜೆಷನ್ ವೈ ಮುಂಡಿಸುನು ಹೊಡ್ಡು ಸ್ವಾಮ್ಯನ ಪುರಾ ಜನಕ್ಕೆ ತಿಳಿಸಿಲ್ಲ ಅನಿ ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ವಾಮ್ಯಾಕೆ ಏಕ ಡೈರಿ ದಿಲ್ಲಿ ತಂತು 120 ಜನ ನಾವಸ್ ಅನೇಕ ಡೈರಿ ದಿಲ್ಲಿ ತಂತು 200 ಜನ ನಾವಸ್ ತೆ 200 ಜನ ನಾವ ಅಂತು ತನ್ನ ಸ್ವಾಮ್ಯನ ಸಂಗ್ಲ ಏ ದುಡ್ಡು ತುಮಿ ವಾಪಸ್ ನಿಮ್ಗೂ ನಜ್ಜ ಇತಾಕ ಮುಂದೆ ಮಾಡಿ ತನ್ನ ಕಷ್ಟಕಾಲಕ್ಕೆ ವೆಲ್ಲಲು ಅಂತು 5,000 20,000 25,000 ಅಷ್ಟೇ ಸಣ್ಣ ಅಮೌಂಟ್ ಏಕ ಡೈರಿ ಅಸ ತಂತು 200 ಜನ ನಾವಸ್ ತಂತು 120 ಜನ ಪೂರ ತೇಜಿ 1,00,000 ದೇಡು ಕೋಟಿ 2 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ವೆಲ್ಲಲ್ಲ ಜನ ನೈ ತುಮ್ಮ ಅತ್ತ ಮುಂಚೆ ವಿಷಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧ ಪಾವನು ಪೇಚಿ ಸ್ಪೀಚಾಚೆ ಏಕ ಲಿಂಕ್ ಕೊರುವತ್ತಾವ ಕಸಮಳಾರಿ ಇನ್ಕಮ್ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ವಿಷಯ ಎತ್ತುಮಂತನ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಫೈಲ್ ಕೆಲಲ್ಲ ಇನ್ಕಮ್ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಇತ್ಲಿ ಮಠ ಅಂತೂ ಇನ್ಕಮ್ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಫಸ್ಟ್ ಫೈಲ್ ಕೆಲಲ್ಲ ಕಾಶಿ ಮಠ ಮುಂದೆ ಸಂಗನ ಪೇರೆ ನಾರಾಯಣ ಶೆಣೈನ ಕ್ಲ್ಯಾಪ್ ಮಾರೋನ್ಗೆ ಒಂದು ಸಂಗಿಲೆ ಕೂತಾರೆ ತುಂಬಿ ಮಂತ ಅಸೆ 91-92 ಅಂತೂ ತೆಗೆಯಕ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಜಲ್ಲ ನೋಟಿಸ್ ಜಾರಿ ಜಲ್ಲ ಮುಂದೆ ಕೆನ್ನ ಕಾಶಿ ಮಠಾಚ ಸೆಂಟ್ರಲ್ ಆಡಿಟ್ ಪೂರ ಕರೆಕ್ಟ್ ಜಾವನ್ ಜತ್ತಾಸ್ಕಿ ತೆ ನೋಟಿಸ್ ಜಾವು ಚಿಕ್ಕಶಿ ಸಾಧ್ಯ ಸರ್ ತಂತು ಕಂಚಿ ಬದ್ದ ನಾರಾಯಣ ಶೆಣೈನ ಮಳಲ್ ಬದ್ದಿಗಿನೇ ತುಂಬಲ್ ವರ್ಷ ನಂತು ಬದ್ದ ತಜ್ಜಿ ಕತ್ತಿರಚಿ ಅಮ್ಮಿ ಯಾ ವಿಷಯ ಅಂತ ಏಕ್ಪಟ್ಟು ಯಾವನಿ ನಾರಾಯಣನ ಎದುರೆದ್ರ ಬಯಸು ನೂಲ್ಲೋನು ಅಮ್ಮಿ ತಜ್ಜಿ ಪೂರ ಕಸಕ್ಕೆ ಪೇಪರ್ಸ್ ದಕ್ಕೊನ್ಗೆ ಅವನು ಸಮಾಜ ಎಕ್ಕೆ ಅದೆ ಅಮ್ಗೆಲ್ಲ ಸಮಾಜ ಚಾಂಗ್ ಗೊತ್ತಸಿಲೆ ಏಕ ಯಂಗ್ಸ್ಟರ್ಸ್ ಆನೆ ಏಕ 4-5 ಜನಲ ಗ್ರೂಪ್ ಈಗ 10 ಜನಲ ಗ್ರೂಪ್ ಕೆಲ್ಲರಿ ಅಮ್ಮಿ ಸಂಚೆ ಸತ್ಯ ನಾಮ ಉಂಡೆಲ್ಲರಿ ಅಮ್ಮ ಸಂಗ ಸತ್ಯ ನಾಮ ಉಂಡೆಲ್ಲ ತುಮಿ ಏಕ ತನಿಖೆ ಕೋರ್ನು ತುಮ್ಗೆಲ್ಲ ಏಕ ಗ್ರೂಪ್ ಆನ ಸಮಾಜ ಹಿತದೃಷ್ಟಿನ ಸುಧಾಕರ್ ಅಲ್ಜವೋ ನಾಗೇಂದ್ರ ಅಲ್ಜವೋ ನಾರಾಯಣ ಶೆಣೆ ಅಮ್ಮ ಕೈ ನಾರಾಯಣ ಶೆಣೆಲ್ವರೆ ಏಕ ಪರ್ಸನಲ್ ಗ್ರಿವೆಂಜ್ ಜವ ರೈವಲ್ ರೀ ಜವ ನಾ ಅಮ್ಕ ಬಟ್ ಸಮಾಜ ಹಿತದೃಷ್ಟಿನ ಅಮ್ಮಿ ಏಕ ತಂಡ ಕೋರ್ನು ಏಕ ಸಮಿತಿ ಕೋರ್ನು ತಜ್ಜೆ ವೈನೈ ಪೋಳೈತಿಕೆ ಮೂಡು ಮಕ್ಕ ದಿಸ್ತಾವ ನೈ ಅತ ಏಕ ವಿಷಯ ಕಸ ಎತ್ತು ಮಳ ಅಂತ ಸೂಕ್ಷ್ಮ ಕಸ ಮಳಾರಿ ನಾರಾಯಣ ಶೆಣೆ ಕರೆಕ್ಟ್ ಮಂತ ಶಾಖಾ ಮಠ ದಾ ಆಸ್ತಾನ ಕಾಶಿಮಠ ಶಾಖಾ ಮಠ ದಾ ಆಸ್ತಾನ ಮಠ ಚಲ ಸುಚ ಭಾರಿ ಕಷ್ಟ ಜತ್ತಶಿಲ ಸುಧೀಂದ್ರ ಸ್ವಾಮ್ಯಾಂಕ ತಶೀಚಿ 1989 ವಿಷಯ ಉಲ್ಲೇಖರ್ತು ತಶೀಚಿ 1986 ಇಸ್ವಿಂತು ಕಾಶಿಮಠ ಹರಿದ್ವಾರ ಅಂತೂ ನಿರ್ಮಾಣ ಜತ್ತಾನ ಸಾಲ ಗೆತ್ತಲಿ ಸ್ವಾಮ್ಯನ ರೀಣ ಗೆತ್ತಲ ರೀಣಗೆ ಅವನು ತ ಕಾಶಿಮಠ ಬಂದು ಕಪಳ್ಳೆ ತಿತ್ಲಿ ಮಾಂತನೇ ಬೆಂಗಳೂರು ಅಂತೂ ಲೇಖ ಜಾಗ ವಿಕ್ಕುನು ಮಠ ಬಂದು ತಿತ್ಲ ಕಷ್ಟ ಅಮ್ಗೆಲ್ ಸ್ವಾಮ್ಯ ಆಶೀಲೋ ಮುಂತಾಣೇಕ ಅನುಕಂಪ ಸೃಷ್ಟಿಗೆ ಅಲ್ಲಿ ಜನಲ್ ಮನ ಅಂತು ತುಂಬಿ ಸಂಕ್ತಾಚಿ 92-93 ಇಂತು ಸ್ವಾಮೆ 200 ಜನಲ ಲಿಸ್ಟ್ ದಿತ್ತಾಚಿ ಮಠ ಅದಕ್ಕೂ ನಿತ್ಲಿ ಜನ ದುಡ್ಡು ವೆಲ್ಲ ಮುನ್ ಸಂಗುನು ತಜ್ಜಿ ನಂತರ ಆಜಿ ರಾಘವೇಂದ್ರ ತೀರ್ಥಾಲ ವೈರೇಕ ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಗಲ್ತಾಚಿ ಜೋ ಏಕೆ ಅಲಿಗೇಷನ್ ಗಲ್ತಾಚಿ ಕಸ ಮಳಾರಿ ರಾಘವೇಂದ್ರ ತೀರ್ಥ ದೇವ್ ಸಮೇತ
ದೇವ ಸಮೇತ ಸುಮಾರು 300 to 400 crore ವರ್ತಾಚ ಬಂಗಾರ ವಜ್ರ ವೈಡೂರಿಗೆವನು ಎಬ್ಸ್ಕಾಂಡಿಂಗ ಮುಣು ಮಳರಿ 1989 ಮಠ ಕಷ್ಟ ಅಂತ ಶಿಲ ಮಠ ಅಂತೂ ದಾ ಬ್ರಾಂಚ್ ಚಲಸುಚ ಜಾಯಿನಿ 1999 ಅಂತೂ ಸ್ವಾಮ್ಯಾಲಯ ಇಶ್ಯೂ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಜತ್ತ ನಮ್ಮ ವಿತಿನ್ 10 years ಮಠ ಅಂತೂ 300 crore ಕೈ ತುಲನ ಇಲ್ಲ ಮಳ ಲೆಕ್ಕ ವಿಷಯ ಏ ನಾರಾಯಣ ಶೆಣೈ ನಿತ್ಲಿ ಉಲ್ಲೈತಾನ ತ ಸಮಾಜ ಬಾಂಧವ ಕಿತ ಕಳ್ಳಿ ಯೋ ವಿಷಯವು ಮಠ ಅಂತೂ 10 years ಬಿತ್ತ 300 crore ಮಳ ವರ್ಷ ಹಾಕ 30 crore ಲೆಕ್ಕ ನೇವುಕ ಜಲ್ಲಡ್ತ ಪೂರ ಆಡಿಟ್ ಜಲ್ಲಾವ ಮಸ್ತ್ ಎಕ್ಕಪಟ್ಟಿ ಪ್ರಶ್ನೆ ಜಲ್ದು ಗೆಲ ಒಳ್ಳೆ ಹೊಡ್ಡು ಸ್ವಾಮ್ಯಾಕ ರೀಣ ಕೋರ್ನು ಮಠ ಚಲಾಸುಕ ಆಸಿಲ್ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನಾರಾಯಣನ ಸಂಗಿಲಂತೂ ಪಠ್ಯ ಶೇಷ್ಣ ಇತ್ಯಾಕ ಮಳರಿ ದುಡ್ಡು ತೈ ವರ್ಣ ಆಸಿಲು ತಂಗ ತಂಗ ಜಾವಕ ಜಲಲ್ಲ ವರ್ತ ಆಸಿಲ್ ಮಳ ಬಲ್ಲು ನೀರ ಮೇಶುಚಿ ಮಠ ಚಲಾಸಿತ ಆಸಿಲ್ ಚಿ ಸ್ವಾಮಿ ನೈ ಕರೆಕ್ಟ್ 85 ಆತುಕೊನು 2001 ತಾಯಿ ಸುರತ್ಕಲ್ ಮಠಾಚ ಆಡಳಿತದ ರಂಗಸ ತೋ ದೋನ್ ಉತ್ತರ ತುಮಿ ಕಶಿ ಮಠ ಚಲಾಸಿಲ್ಲ ಅನ್ನು ತುಮಿ ಸಂಕ ಮಿಗಲ್ ನಾವ ಎಸ್ ಸಂಜೀವ್ ಕಾಮತ್ ಪಣೋ ಸುರತ್ಕಲ್ ಕಾಶಿ ಮಠಾಚ ಟ್ರೆಸರರ್ ಜಾವನ ಆಸಿಲ್ಲ 1985 ದಕ್ಕನು 2001 ತಾಯಿ ಸುರತ್ಕಲ್ ಕಾಶಿ ಮಠಾಚ 85 ಅನ್ನಂತ ಸಮನ್ ಸಂಗ್ಲಾರೆ ಮೀ ತುಗಲ್ತ ನಿತ್ಯ ಸೇವೆಚ ಪೂರ ಯಾ ಕಲೆಕ್ಷನ್ ಕೊರ್ನು ಈಗ ಫಂಡ್ ಕೆಲ್ಲ ದೇವಾಕ 365 ದಿಸಾಚೆ ನಿತ್ಯ ಸೇವೆಕ ಶಾಶ್ವತ ಸೇವೆ ಯಾ ಕೊರ್ನು ಫಂಡ್ ಕಲೆಕ್ಟ್ ಕೊರ್ನು ತಜ್ಜಿ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಆರ ಅಮಿ ನಿತ್ಯ ವಿನಿಯೋಗ ಆಚೆ ಪೂರ ಅಮಿ ಯಾ ಕರ್ತಾ ಇಲ್ಲ ಮರಿ ಕಸನೇ ಫಂಕ್ಷನ್ ಕಸನೇ ಜಾತ್ ಮೊಂಜಲ್ಲ ರೀ ಯಾ ಕರ್ತಾ ಕಲೆಕ್ಷನ್ ಕರ್ತಾ ರೀ ಡಿಫಿಸಿಟ್ ಬಳ್ಳಿ ಮೊಂಜಲ್ಲ ರೀ 10 ಜನ ಟ್ರೆಸ್ಟ್ ಎಷ್ಟಿಲ್ಲ ಒನ್ ಟೂನ್ ಗೇವನು ತತ್ತೆ ಅಂತೂ ನಾವು ಸಂಗಮಿ ಫಂಕ್ಷನಾಚೆ ಯಾ ಕ್ಲಿಯರ್ ಕರ್ತಾ ಆಶಿಲ್ಲ ಅನಿ ಕಸ ಮಳ ಮಿನಿಟ್ಸ್ ಬುಕ್ ಅಸ ಮಿನಿಟ್ಸ್ ಬುಕ್ ಆರ್ ಪೂರ ಬರೈತ ಕೊಂಡ್ಕೊಂಡು ದಿಲ್ಲ ಹೇಳ್ತ ಡಿಫಿಸಿಟ್ ಆಚೆ ಕಾಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಪೂರ ಕಿತ್ತು ತೊಲ್ದಿಲ್ಲ ಯಾ ಕೊನ್ ತತ್ತೆ ಫಂಕ್ಷನ್ ಆತಂತ ಯಾ ಕರ್ತಾ ಇಲ್ಲ ಮರಿ ಮಠ ಆದ ಕೊನು ಏಕ್ ಪೈಸು ತಾಯಿ ಅಮ್ಮಿ ಯಾ ಕರ್ನಿ ಅನಿ ಕಸ ಮಳ ಶಾಶ್ವತ ಸೇವನಿ ಪೂರ ಕೆಲವು ವ್ಯಾಸ ಜಯಂತಿ ಶಾಶ್ವತ ಸೇವೆ ಸರ್ ಅನಿ ಕಸ ಮಳ ತುಗಲ ಅದು ದುರ್ಗಾ ನಮಸ್ಕಾರ ಶಾಶ್ವತ ಸೇವೆ ಬಂದಿಲ್ಲ ಸರ್ ತಜ್ಜಿ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಆರೇ ಚಲ್ತಶಿಲ್ಲ ಅನಿ ತ ಮೇಂಟೆನೆನ್ಸ್ ಆಚೆ ಅಜ್ಜಿ ಪೂರ ಅಮ್ಮಿ ಅಮ್ಗೆಲ್ಲ ಟೆಸ್ಟ್ ಅನ್ನು ಒಟ್ಟು ಕೋರ್ನು ತೊಗೆಲ ಕಿತ್ತು ತಲೆ ಮಣ್ಣು ಸಂಗು ಹೆಂಗಾಲ್ನು ಅಮ್ಮಿ ಖರ್ಚಿತ ಇಲ್ಲ ಅನ್ನ ಮಠ ಅದಕ್ಕೂ ಏನ ಅನ್ನ ಪೂರ ಚೆಕ್ ವಿಲ ಚೆಕ್ ಪೇಮೆಂಟ್ ನೈ ನೈ ಧಾಮಠ ಅಂತೂ ಮಳರೆ ಅಮ್ಗೆಲ್ಲ ಕಳಿತಾಯ ಇಲ್ಲ ಮಣಿಕೆ ತೆತ್ತೆ ಘಾಮುಂಚಿ ಜನಾನ ತೆ ಮಾಟು ಚಲಾಸಿಲ್ಲ ತಕ್ಕ ಪ್ರತ್ಯೇಕ ಮಠಾಗ ತೆತ್ತೆ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿ ಹಸಿಲಿ ತೈ ಊಣಿ ಪೋಡೋ ಎಕ್ಸೆಸ್ ಎಕ್ಸೆಸ್ ಜಲಲ್ಲಿ ಸ್ವಾಮ್ಯಾಲ ನಾವು ಎಫ್ ಡಿ ಕೆಲ್ಲ ಶಾಶ್ವತ ಸೇವೆ ಅಂತ ಡೆಪಾಸಿಟ್ಗೆಲ್ಲ ಅನಿ ಊಣಿ ಪೆಳ್ಳಲೆ ತೆತ್ತೆ ಗಮಂಚೆ ಆಡಳಿತದಾರನ ಚಿಲ್ಲ ಅಂತಕ್ಕೂ ಖರ್ಚುನು ಮಾಟು ಚಲಾಸಿಲ್ಲ ಮಗಿರ್ತೆ ಸ್ವಾಮ್ಯ ಕಷಿ ಕಷ್ಟ ಜಲ ಮಣ್ಣು ಮಕ್ಕ ಗೊತ್ತ ನಾರಾಯಣ ಶೆಣೆ ಸಂಗ್ಲ ಅಸ್ಸು ಅನೇಕ ಪ್ರಶ್ನೆ ಕಸ ಮಣ್ಣು ಮಾಡಿರ್ತೆ ಮಳೆ ಎರೋಗೆನ್ಸಿ ಚಮ್ಮಿ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಕರ್ನಾಸಿ ಮುಖರ್ ಬತ್ತ ಸಚಿ ಏಮ್ ಎರೋಗೆನ್ಸಿಂತು ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ವಾಮ್ಯನ ಎರೋಗೆನ್ ದಕ್ಕ ಇಲ್ಲ ಮಳಲೆ ವ್ಯಕ್ತಿ ಲಾಕ ಮಗಿಲ್ ಮನ ಅದಿಷ್ಟೆ ಕೈ ತಾಣೆ ಸ್ವಾಮ್ಯನ ನಿಮ್ಗಿಲ್ಲ ದುಡ್ಡು ತಾಣೆ ಘೇವನ ಅಶ್ಯಪುರ ತಾಣೆ ಡೀನಿ ಮಳಲ್ ಕತ್ತಿ ಸ್ವಾಮ್ಯನ ನಿಮ್ಗಿಲ್ ಸತ ತಕ್ಕುವ ಪೈಲು ತಸಲ್ ಜನ ಲಾಕ ಎರೋಗೆನ್ಸಿ ಸ್ವಲ್ಪ ದಕ್ಕೋ ನಶ್ಯಪುರ ಮುಣ ಮಕ್ಕ ದಿಸ್ತ ಏಕ ಅನ್ನೇಕ ಏನಿ ಏಕ್ ಪೈಸು ಏನಿ ವರ್ಸಾಕ ತಶೆ ಮಧ್ಯೆ ತುಕು ನುಲ್ಲೋ ನಾಕಾಚೆ ಇದಕ್ಕೆ ಮಳರೆ ವಿಡಿಯೋ ಕಾಡೋಕೆ ಕಷ್ಟ ಆಯ್ತು ಲಾಸ್ಟ್ ವಾಪಸ್ ತುಂಬಗೆಲ್ಲ ಉಲ್ಲೋಯ ತಸಿ ಅಮ್ಗೆಲ್ಲ ಸಮಾಜಾಚೆ ಕಂಚು ಮಟು ಅಸ್ಲೇ ರೀ ತೊ ಮಟು ತೆತ್ತೆ ಗಾಂಚೆ ಭಜಕ ವೃಂದ ಚಲಾಸು ನಸ್ತ ಅಳ್ಳ ಮಂದನ ತೇನಿಮಿತ್ ಸ್ವಾಮ್ಯಾಕ 35-36 ಮಟು ಕೊರು ಜಲ್ಲೆ ಹರಿದ್ವಾರ ಮಟು ಕರ್ತನ ಪ್ರತಿ ಗಾಮ ಅಂತಕೊಂದು ದುಡ್ಡು ಗೆಲ್ಲ ಮಗರಿ ತೈ ಕಶಿ ಶಾರ್ಟ್ ಪಡ್ಲೆ ತೈ ಮಠಾಚೆ ತೆದ್ನ ತೆಪುರ ಮಳರಿ ತಜ್ಜಿ ಆ ತಮ್ಮಿ ತೆಪುರ ಓಕೊಂಡು ಬಯಸು ಕಮ್ಮ ನಾವು ಸಂಚಿನೈ ಅಮ್ಮಿ ಬೆಂಗಳೂರು ಮಠ ಜತನ ಬಂಟ್ವಾಳ ತಕೊನು ಮಕ್ಕ ಹುಡುಗ ಸಸಿಲ್ ಬರಿ 1 ಲಕ್ಷಕ್ಕೆ 2 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ತ್ಯಾಟಾಯಿ ಮಾರಿ ಪೆಟ್ಟ ಇಲ್ಲ ಮಕ್ಕ ಹುಡುಗ ಸ್ಪೆಷಲಿ ಬೆಂಗಳೂರು ಮಠಾಚೆ ಕನ್ಸ್ಟ್ರಕ್ಷನ್ ಆ ಕಾಮ್ರಪ್ತ ಅಮ್ಮಿ ದೀವ್ಕ ದುಡ್ಡು ಮುಣಮ್ಮಿ ಬಂಟ್ವಾಳ ತಕೊನು ಮಕ್ಕ ದಿಲ್ಲಲೆ ಮಕ್ಕ ಹುಡುಗ ಸಸ್ ಅಶಿ ತೈ ಒಚ್ಚುನ್ ಪೌತರ್ ದುಡ್ಡು ಇತ್ತೆ ಶಾರ್ಟ್ ಜತ್ತ ತೇ ಅಮ್ಕ ಗೊತ್ತ ಶಾರ್ಟ್ ಜತ್ತ ಮುಂಟಾಣ್ ಸಂಗ್ಲ ಜಾಗ ವಿಕ್ಕುನು ಮಳೆ ಸ್ವಾಮ್ಯಾಲೆ ಅಸಿಲ್ ಜಾಗೋಯ್ ವಿಕ್ಕುನು ತನ್ನ ಕಸಕ್ಕೆ ಕೆಲ್ಲ ವೈ ಮುಂಜಲರಿ ಅಮ್ಮಿ ತಂತು ಕಸಲೆ ಕುರು ಜಾಯ್ನ ಅನ್ನೇಕ ಏಕ್ ಮರಡ್ ತೂ ಸಂಗ್ಲವರಿ
राघवेंद्र स्वामेलाक 300 crore 400 crore कसलेना आम्ही स्पष्ट सांगता जे राघवेंद्र तीर्थाला असेल 90 kilo बंगार आणि 240 to 250 kilo रुपये ऐची मॉल धरले रे तक्का 30 crore रुपयेकि 35 crore रुपये वैर जायन आहे नाही बा म्हणता ना तक मागीर अँटीक व्हॅल्यू असं अशी मग त्यांनी प्रत्येकडेन वत्ताना त्या एक्झागरेशन सांगता एकलो 85 crore म्हणता एकलो 1000 crore घेऊन मला ते जडजा वचून सा एक जडजा मला तुगेलं ते वळवळले मनशाला वचून कसं की एक इन्फ्लुएन्स कोरका म्हणता ना त्याने ते वचून तो 1000 crore रुपयेचे घेऊन धावला अन्य कितली कोटीचे घेऊन धावला अशी तशी पुरा म्हणून म्हणताच बट तंगेला असूचे संस्थानाचे इन्व्हेंटरी प्रकार 90 kilo भंगार 250 to 300 kilo रुपये मात्र असूचे म्हणताना मागे नारायण शेण्यानं कंटिन्युएशन तंतु सांगितलं सर राघवेंद्र तीर्थाला काळगतीन तू 1 crore म्हणजे 94 आतून 99 आता 1 crore 92 lakh रुपये त्यांनी डेपॉझिट केल्या सो वन राघवेंद्र तीर्थाला काळगतीन तू 1 crore 92 lakh रुपये डेपॉझिट जत्ता 4 crore रुपयेचे 2014 अंतू तिरुपती एक्कमठ अंतू अव्यवहार जल्ला म्हणून नारायण शेण पै स्पीच सांगेल मग उडगासू सो 4 crore रुपयेचे एक्कमठ अंतू मिसअप्रोप्रिएशन जत्ता 22 lakh रुपये राघवेंद्र स्वामेला कॅश इन हँड असेल पण इतली दुड्डू पुरा राघवेंद्र स्वामेलाक वर्त असेल मी उलोच जाय ना सुधेंद्र स्वामेलाक वत्त असेल म्हणजे एक प्रश्न पळायचा हंगात कशात म्हणारी 1989 ते मठ अंतू दुड्डू ना म्हणारी अत्त सुधाकर मम्मान म्हणाल प्रकार 90 kilo बंगारगी 250 kilo रुप्पीगी त्या आई लांबून गेला रे 89 नंतर मगेल नॉलेजा प्रकार अँटीक बंगार एक अँटीक व्हॅल्यू असू का म्हणजे तर बंगराक एक ॲटलिस्ट 100 वर्षगी 150 वर्षगी 200 वर्षगी पुळली बंगार असं म्हणजे तक अँटीक व्हॅल्यू व्हॅल्युएशन एक 300 crore युच्यापुरो 1999 जलाल बंगराक खंची रीती अँटीक व्हॅल्युएशन त्यांनी दवडून घेवेत जनाक एक नमने पळ त्यांनी स्वाम्यान पुत्तुरा येतन देवाल 7 मूर्ती विकल्या म्हणून एक अपप्रचार केलो म्हणजे जनालांतू सिंपथी क्रिएट कोरक झाला रे एक समाजा जनालांतू कसं की एक भावन जागृत कोरक झाला असल पुरा तू कसं की एक हॉड अन्याय केला म्हणून तू एक एक्सप्रेस कोरक सो ते एक्सप्रेशनांचे एक भाग जाऊन त्यांनी ते करता असायची आम्ही हेल्पलेस इथं म्हणजे आम्ही काही आपल्याला जन या ना अशी खंची की रीती रम्य जनाक हे विषय पावक म्हणजे राघवेंद्र तीर्थ स्वामीला पर्सनल नावारी 1.92 crore आणि तिरुपती मठा जिल्ह्याला अव्यवहार 4 crore आणि 22 lakh सेंट्रल ऑडिटरानं त्या दवडून घेऊच्या नज्ज म्हणून असला त्यांनी घेऊन आत्ता दवडून घेतील तर पट्टी म्हणून तुम्ही सांगता असे त्यांनी बद्ध म्हणता असं ना तिथले तिथलं दुड्डू स्वामीला असेल म्हणताना सांगता असायचे 22 lakh रुपये असेल कॅश तर केस गालचे पशी पुढे आता 99 ताई बॅलन्स शीट दिला म्हणून त्यांनी सांगतात त्यांगेले कागद कसं की प्रिंट करून सर्क्युलेट केला त्यांनी तो 99 आताही बॅलन्स शीट फाईल झाला 99 बॅलन्स शीट फाईल जाऊ का झाला रे 2000 मार्च आताही स्वाम्यान लॅक देऊ का मागे कोर्टा वत्त रे तंक ब्रँच मठा तुकून जावक जलो लेखपत्र सहकार मेळणा नटलं रे त्याने लॅक दिनी लॅक दिनी लॅक दिनी म्हणजे कशी लॅक काही तुकून लॅक देऊच हे म्हणजे टोटल काशीमठ अंतू ते ट्रान्सपरन्सी नाशिल होय ट्रान्सपरन्सी नाशिल इवन राघवेंद्र तीर्थ स्वामीला टाइम आरी ट्रान्सपरन्सी नाशिल राघवेंद्र तीर्थानं तुमकं गोत्त असं पुरो 94 अंतू तंग देवदित्तनं बॅलन्स शीट 10 crore रुपयेचे असेल आणि 99 अंतू काशीमठ बॅलन्स शीट 28 crore रुपयेचे असेल अजा बसच्यावर त्यांनी कसं ट्रान्सपरन्सी दाखवायचं साध्यस मला कैंगी एक इनडायरेक्ट वे तू त्यांनी ओपून घेतील म्हणके जल्ले कसं म्हणा 1989 ते मला बिफोर राघवेंद्र तीर्थ मठाधिपती जेवची पशी पुढे मठ लॉस आर चलता असेल मठ इन्कम नाशिल 1999 राघवेंद्र तीर्थ स्वाम्यानं मठाधिपती जत्तरी मठ अंतू 28 crore रुपये येऊची तिथलेक ट्रान्झॅक्शन जात असं मला तंगेलेक आडळितात्मक प्रभाव पळोच्या जाहिनातील बल्लू रमेश तसं सुमार जणानं असं ॲलिगेशन केलं मला राजे आवय उल्लयत असे रामाल काणी उल्लयतं रावणाल काणी हा नाही आम्ही उल्ले तप्पू जाऊ श्रेणी गोपालकृष्ण भट्ट रघनामान माग पैर सांगेल श्रेणी गोपालकृष्ण भट्ट म्हणून असेल तो तक पक्कने ताळमद्दळे अंत रामाल पार्ट दिल्ल रे
रामाल इटलो सर्वश्रेष्ठ देव या जगत यार जायनी मन मंटा मैं तगेल तिटले विद्वत्त असेल तक्काची रावणाल पार्ट दिल रे रामाल इटलो सुमार मनुष्य दुसर नाम मंटो वाद करता असेल मैं तगेल ते विद्वत्ता चेक ये आज हमगेल समाज आना रामाल कारण इतन रावणाल कारण ये वो का जले राम कौन रावण कौन ತದನ ತೇಕಾಲಾರಿ ರಾಮಾಲ ಕಾಳಗತಿಗ ರಾಮು ಅನಿ ರಾವಣು ದೋನಿ ವಿಂಗಡ ವಿಂಗಡ ವ್ಯಕ್ತಿ ಎಸಿಲೆ ತದ ನಮಗೆ ಗುರುತಿಸುತ್ತೆ ಎಸಿಲೆ ಓ ರಾಮು ತೋ ರಾವಣು ಅತ್ತ ಪ್ರತಿಯೊಕ್ಕೆ ಮನುಷ್ಯಲಂತೂ ರಾಮು ಎಸ್ ರಾವಣು ಎಸ್ ತೆತ್ತೆ ಕಾಲಘಟ್ಟಾರಿ ತೆತ್ತೆ ಅಂತೂ ಸಂದರ್ಭಾರಿ ಅಮ್ಮಿ ದಕ್ಕೈಲೆ ಎಕ ಬಿಹೇವಿಯರ್ ಅನ ಆಜಿ ಅಮ್ಗೆಲ್ ಸಮಾಜ ಅನೇಕ ನಿರ್ಣಯ ಕೋರ್ಕ ರಾಮು ಕೋಣ ರಾವಣ್ ಕೋಣ ಮನು ರಾವಣು ಭಾರಿ ಛಂದಸಿಲು ಭಾರಿ ಛಂದು ಆಜಿ ಕೈ ತುಮೆ ಕೊಣೆ ಅಮ್ಗೆ ಅಂಚೆಗೆಲ್ಲ ಅಂತೂ ಆಯಿಲು ಪಳ್ರೆ ಸುಂದರ ರಾವಣ ಸೋಮ್ ಆಜಿ ಕೈ ಎಸ್ಸತೆ ಆಯಿಲು ಪೊಳ ಕಿತ್ಲು ಚಂದು ಸುಂದರ ರಾವಣ ರಾವಣು ಪೊಳೋಚ ಭಾರಿ ಛಂದಸಿಲು ರಾವಣಾಲ ಜ್ಞಾನಸಿಲೆ ಬ್ರಾಹ್ಮಣಸಿಲು ಧೈರ್ಯಶಿಲೆ ತಾಣೆ ನವಗ್ರಹಕ್ಕೆ ಬಂದು ನಾಲ್ನು ಅಸಲೇಕ ಕೆಪ್ಯಾಸಿಟಿ ಮನುಷ್ಯ ಜಲರಿ ತಗಲಕ ಪರಸ್ತ್ರಿ ವ್ಯಾಮೋಹಸಿಲೆ ತನ್ನ ಅಪ್ಪಳಲ್ಲಿ ಭಂಗರ್ ಜತ್ತಸಿಲೆ ತಗಲೆ ಭಂಗರಾಚಿ ಲಂಕೆಸಿಲಿ ಸಕ್ಕಡಸ್ಲರಿ ತೋ ಪರಸ್ತ್ರಿ ವ್ಯಾಮೋ ಎಸಿಲಿ ರಾಮಾಕ ಪಾಠಾರ ಭೈಷಿ ದೀಸಾತುಕುನು ವನವಾಸ ಇಲೋ ರಾಮಾಕ ಪಾಠಾರ ಭೈಷ್ಯ ಜಾಯಿನಿ ಏಕ ಕೈಕೈ ನಿಮಿತ್ತ ತಕ್ ಪಾಠಾರ ಭೈಷ್ಯ ಜಾಯಿನಿ ವನವಾಸ ಗೆಲ್ಲೋ ವನವಾಸ ಚಮಕಲಲ್ ಕಡೇನ ತಗಲೆ ಬಾಯಿಲೆ ಸೀತೇಕ ರಾವಣಾನ ತಂಡುನು ವೆಲ್ಲಲಿ ರಾಮಾನು ಹೋರ್ನು ದಿಲ್ಲಲ್ನಿ ತುವೈ ಜನಕ ರಾಜಾಲ ಹಂಗ ಸಭೆ ಕೈಲ ಶಿವಧನುಷ್ ತುವೈ ಉಬಾರು ಐಲ ಸ್ವಲ್ಪ ಕಾಳಕ್ಕೆ ಮಿಗೆಲ್ ಬಾಯಿಲೆ ವಹರಿ ಮೋಣು ರಾಮನ್ ಸಂಗನಿತೈ ರಾಮಾಕ್ ದೂರು ಪೆಟೋನು ರಾಮಾಕ್ ಸಖಿ ಅನ್ಯಾಯ ಕೋರ್ನು ರಾವಣಾನ ರಾಮ ಸೀತೇಕ ತಂಡುನು ವೆಲ್ಲಲಿ ಸಿ ಈಗ ಉಪಮೆ ಕತ್ತಿರ್ ಸಂಗ್ಲೆ ಸಮಾಜ ಜನ ಆಮೆ ಅದು ಕೊಣಕ್ಕೆ ಬ್ಲೇಮ್ ಪುರ್ಚಿ ಉದ್ದೇಶ ನಮ್ಕ ಏ ಅಶಿ ಹಿನ್ನೆಲೆ ಆಯ್ಕೆ ಆಲೋಚನೆ ಕರಾಚಿ ಅಂತೂ ರಾಮ ಕೋಣ ರಾವಣ ಕೋಣ ಮಳಾರಿ ತುಗೆಲ್ಲೋ ವಾಕ್ಯ ಕಿತ್ಲಿ ಚಂದಸ್ ಮಳಾರಿ ಆಮೇಲೆ ಯುದ್ಧ ಕಾಂಡು ಸೊಡ್ಯ ಆತ ಇಂಚೆ ರಾಮಾಲ್ ಅಂಡ್ ರಾವಣಾಲ್ ಯುದ್ಧ ಸೊಡ್ಯ ತಜ್ಜಿದಕ್ಕೂ ಮುಖಾರ ಎತ್ತಾನ ರಾಮಾಕ ಪಟ್ಟಾಭಿಷೇಕ ಕೊಡ್ಚಿ ಟೈಮ್ ಆಯ್ಲು ವಾಪಸ್ 14 ವರ್ಷ ವನವಾಸ ಜತ್ತಾರಿ ಸೀತೆಲ್ ಒಟ್ಟು ಹೊಚ್ಚಿನ ಬಯಸುಂತೋ ಪಟ್ಟಾರ ಬಯಸ್ತ ತನ್ನ ಜನ ಸೀತೆಲ್ ವರಿ ಅಪವಾದ ಗಲ್ತಾಚಿ ತನ್ನ ಕಸ ಜತ್ತ ರಾಮು ಸೀತೆಕ ಧಿಕ್ಕರಿಸಿತ ತೀ ಹೊಚ್ಚುನು ವಾಲ್ಮೀಕಿಲ್ ಒಟ್ಟು ರಪ್ತ ಮಳ ವಾಲ್ಮೀಕಿಲ್ ಆಶ್ರಮ ಹೊಚ್ಚುನ ರಬ್ಬು ಕಾಪಾಡ್ತ ಮಳಾರಿ ಆಜಿ ಸೀತೆಕ ರಕ್ಷಣೆ ದಿಲ್ಲಲ್ತೋ ವಾಲ್ಮೀಕಿ ಅಂಗೆಲ್ ದೊಳೆ ಅಂತೂ ನಾರಾಯಣ ಶೆಣೈಲ್ ತಸಲ್ ಅಂಗೆಲ್ ದೊಳೆ ಅಂತೂ ತೋ ರಾಮಾಲೋ ವಿರೋಧಿ ತಜ್ಜಿ ಕದಿರ್ ತಾನೆ ಸೀತೆಕ ಪೊಳೋನ್ ಗೆತ್ಲೆ ಅಸಲೇ ಅಲಿಗೇಷನ್ಸ್ ಇದಕ್ಕೆ ನಾವು ತುಮಕೆ ಪೊಳೈತಾನ ತೇಚಿ ಅಮ್ಕಾಯ್ ತೇಚಿ ಮನ ಆದೇಶ ಸೀತೆಯಲ್ಲಿ ವೈರಿ ಅಪವಾದು ಜನಾನಂಗಲ್ಲು ತ ಸೀಚಿ ರಾಘವೇಂದ್ರ ತೀರ್ಥಲ್ಲಿ ವೈರಿ ಅಪವಾದು ಜನಾನಂಗಲ್ಲು ಏ ಅಪವಾದು ಏಕ ಹಂತ ಮಿರುವತನ ರಾಮಾಲ್ ತಸಲಕ ಆಡಳಿತ ಕೊರ್ಕ ಜಲರಿ ತಾಣೆ ಸೀತೆಯಕ ಪರಿತ್ಯಾಗ ಕೊರ್ಕಪಳ್ಳು ತಸೀಚಿ ಆಜಿ ಸುಧಿಂತೆ ಸ್ವಾಮ್ಯಾಕ ಲೆಕ್ಕ ಅಪಸಿಚಾಡ ತಂಗೆಲ್ ಶಿಷ್ಯ ವೈರ್ ಅಪವಾದ ಗಲ್ತನ ತನ್ನಿತೆ ಪರಿಶೀಲನ ಕರ್ನಾಸಿ ಪರಿತ್ಯಾಗ ಕೊರ್ಕಪಳ್ಳು ಎಲ್ಲ ತನ್ನಿ ತಂಗೆಲ್ಲ ಜೀವಿತಾಚೆ ಅಂತ್ಯಕಾಲಾರಿ ಅಮ್ಗೆಲ್ ಸಮಾಜ ಆಚೆ ಮಸ್ತ್ ಜನ ಲಾಕೆ ಮಸ್ತ್ ಜನ ಲಾಕೆ ತನ್ನಿ ತಂಗೆಲ್ ದುಃಖ ಸಂಗಿಲ ಸ ಅಮೆ ರಿಲೀವ್ ಕೊರು ನಜ್ಜಸಿಲೆ ಅಮೆ ರಿಲೀವ್ ಕೊರ್ಚಿ ವಿಷಯವ ಅಮೆ ಕೊರು ನಜ್ಜಶೀಲ್ತೆ ಅಮೆ ಕೊರು ಜಾಯನನ ತಿಳ್ ವಿಷಯವು ಮಸ್ತ್ ಜನಲ್ಲ ಸಂಗಿಲ ಸ ಮಸ್ತ್ ಜನ ಅಮ್ಗೆಲ್ಲ ಖಾಸಗಿ ಜಾವನ ಸಂಗತಾಜಿ ಏಕ ಸಾರ್ವಜನಿಕ ಸಂಘ ಸಾಹಿಬ ಜನಕ್ಕೆ ಅಮ್ಗೆಲ್ಲ ಕೋಳು ಯೋ ವಿಷಯವು ಅಮ್ಮಿ ಜನವರಿ 8 ಸಿನ್ನಮ್ಮಲಕೈ ಬೈಸುನ್ ಸಂಗಿಲ ಸ ಇದಕ್ಕೆ ಮುಂಡ್ಮಳರಿ ಸುಧಿನ್ ತೀರ್ಥನ ಎಕ್ಕಳೇನಾಚಿ ಬಲ್ಲುನ್ ರಮೇಶ ನತ್ತಿಲ್ ಟೈಮಾರಿ ಸುಧಿನ್ ತೀರ್ಥ ತೆತ್ನಾಯ್ ತಂಗೆಲೆ ಅಂತ್ಯಕಾಲ ರಸಿಲೇಜಿ ತೇ ಟೈಮಾರಿ ತು ನಿಮ್ಗಿ ರಾಘವೇನ್ ತೀರ್ಥ ಕತ್ತಮ್ಮಿ ಕಂಚಿ ಸ್ಥಾನಮಾನ್ ದೀವ್ಕೊಂಬಂಟು ನಿಮ್ಗಿ ತನ್ನಿ ಕಸ ಸಂಗ್ತಾಚಿ ತು ಏನು ನಮ್ಗೆಲ್ಲ ಸಾಂಗ ತು ಸತ್ಯ ಸಂಗ್ತ ಮಣ ಅಮ್ಮಿ ಲೆಕ್ತಾಚಿ ತಂಗೆಲ್ ಮನ ಅಂತೂ ಅತ್ತೈ ರಾಘವೇನ್ ತೀರ್ಥಕ್ಕೆ ಸ್ಥಾನಮಾನ ದಿವ್ ತೇ ತಾಣೆ ನಿರಾಕರಣೆ ಕರ್ನಿ ಅಮ್ಗೆಲ್ಲ ಒಪ್ಪು ನೋಚನಿ ಜಲೆ ತಾಣೆ ಅಮ್ಗೆಲ್ಲ ಸಂಗಿಲ ಕಸ ಮಣ್ಮಳಾರಿ ರಾಘವೇನ್ ತೀರ್ಥಕ್ಕೆ ಸ್ಥಾನಮಾನ ಮೆಳ್ತಾ ಎಲ್ಲ ಅತ್ತಾಜಿ ಇದೆ ಜನಾಲೆ ಹೇ ಪರಿಸ್ಥಿತಿಗೆ ಮೇಳು ಜಾಯ್ನ ಮುಖರ್ಸುನ್ ಮೇಳುಪುರು ಅಸಿಲ್ಪುರ ಏಕಪಟ್ಟಿ ದಿವ್ ಓತೋ ಮಗಿರ್ ಕಸ ಮಣ್ ಪೊಳೋಯ ಮಣ್ ತಗೆಲೆಕ್ ವರ್ಷನ ಅಸಿಲೆ ತೇ ಮಗಿರ್ ಮುಖಾರ್ ವಚ್ಚನಿ ತೈಕ ರಬ್ಲೆ ಅಂತೂ ಸೀತೆಕ ಪರಿತ್ಯಾಗ ಕರ್ತರಿ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಕಸ ಮಣ್ಮಳಾರಿ ರಾಮಾನ ಅವನ ದಿಲಲ್ಲಿ ಗರ್ಭು ಮಕ್ ಮಕ್ ವಾಪಸ್ ದಿ ಮುಣ್ಮಣಿ
हाव दिलेलो गर्भ मक वापस दी तुक जन अपवाद घालता असाची तो गर्भ मक दी म्हणून म्हणी ताणें म्हणू जायना तशीच आमगेले सुजंते स्वाम्यांनी दिल्लल देव वापस दी म्हणून शिष्याला नेमको जायना. राघवेंद्र तीर्थल फॉलोवर्स कितले लायक नाटक केले म्हळारी सुरवेक सुधींद्र तीर्थ स्वाम्याल वयरीच एलिगेशन केले तंतू तांकां सक्सेस जेवचे जाय न्ही. तद नंतर मठा विशयांतू मठा दुडवा विशयांतू की कसं एलिगेशन केले तंतूय त्यांनी सक्सेस जाय न्हीची. लास्ट अंक दोळ्या दिशील कसं म्हळ्यार आमगेले सगळे जी एस पी समाजाचे एक सेंट्रल सेंटर म्हणून पुरो आम्ही कोड्याल त्या कोड्याल देवस्थानांतू अव्यवहार जाता असं म्हणाले एक एलिगेशन घालू सुरू केलं. हे इतली पुरो एलिगेशन तुम्ही कोर न्हू मिसगाईड करची टायमारीची ऑलरेडी 16-17 वर्स जावन आशिल्लें केस सूट जावन न्हू. तन्नू तुमकां सडन एक फ्लॅश जाला आय डी कसं म्हळ्यार आनी खंयचे कोर्टारी आमी चमकलारी विन जायनाची हायकोर्टान तूं निर्धार जाला कसं म्हळ्यार देव सरेंडर कोरका म्हूण सांगू न्हू. ताजे खातीर तुमी आतां कॉम्प्रोमायज म्हूण आयलेची. हें कॉम्प्रोमायज तुमी ऑल टेंपल असोसिएशन एद्र दवरले. हें कॉम्प्रोमायज तुमकां 16 वर्सां पुडिता ये न्ही आतां कसं आयलें म्हळ्यार एक प्रश्न ताणें घंटा घोश जावन पेरस निमगेलो आसा. हें व्हडलो नाटक कोरून घेवन आयलेचें न्ही. कॉम्प्रोमायजाचे नारायण शणे गोत्तस की ना की कॉम्प्रोमायजाचे प्रयत्न पर्टिक्युलर जावन बंटवाळा दुखू न्हू आमगेले नागेंद्र बाळो वसंत प्रभू नारायण कामती श्रीनिवास नायकू वसंत बाळीग हन्नी ते टायमार दुखू सुधींद्र स्वाम्यालाक काय एक मिगेलंदाचो धा कडेन वचून मेळ्ळ्याचे तांकां कारकळ ग्रुपाने मस्त कडेन वतना सहकार दिलेलो आसा. प्रत्येक कडेन वतना हांणी दिलेलो एक्सप्लेनेशन सुधींद्र स्वाम्याक मना वता सकड ताणी हें करताची हांणी हे कडेन तरी ते विशय विंगड जाता. प्रारंभारी कळणी आशिल्ले मागीर मागीर कळ्ळें तंतू कोण कोण खेळता आसाची कसं कसं जाता आस. हांवय रविन्द्रनाथ शानभोगाल नेतृत्वारी आमी एक प्रयत्न केलेलो आसा. रविन्द्रनाथ शानभोगान कोंचाडीन तूं गायत्री जप जातना सुधींद्र स्वाम्याला उलयलेलो तेन्ना तेद्दना गदगदीत जावन सुधींद्र स्वाम्यान रविन्द्रनाथ शानभोगाला सांगिल्लं आसा आमी गोंदळेची रविंद्र आमकां गोंदलायता आसाची. त्या वेळार ताणें एक लिडरशिपारी एक दोनी तीन कडेन मिटींग जाले राघवेंद्र स्वाम्याला एक अपॉयंटमेंट घेतले हांव येवन तुमगेले उलयता म्हणून हांगा दोन तीन कडेन मिटींग जाता ते कोर्टा वल चमकलेची स्वामे म्हळ्यार 1.5 म्हयनो जालो ताणें येत म्हूण सांगच्याक आनी हांगा आमी वच्चना शिरपच्याक 1.5 म्हयनो गेलो. आमी हांगा 4 कडेन मिटींग कोर न्हू पेपरार पुरो नाकना ती येवचे येते पुरयतना जनाल मनान ते पटी क्लियर करून स्वाम्याला वच्चा म्हूण ताणें आलोचन करतना 1.5 म्हयनो गेल्लो थंय कोर्टा वच्चे वत्तड चड जाले कोर्टा चमकलेची रविन्द्रनाथ शानभोग म्हणालो आव आनी आंतू मुखार वच्चे जायना. कोर्टा चमकल नंतर इगो मनशाक येता स्वामी आसूं ते सामान्य मनुष्य असो आवाची श्रेश्ठ म्हणाले की दोनी सायडात कोण येता तेचं सुलभ रे सॉल्व करू जायना ते. सो ताणें सांगले मक्ष सरले तो कुंभाभिषेक जत्तरी मक्क राघवेंद्र स्वाम्याला वचून उलोचेक एक अवकाश मेळ्ळो. तेदा नाव रविन्द्रनाथ शानभोगाला सांगले आम्ही कसं की एक कॉम्प्रोमायज जावं का एक प्रयत्न केलेला आत्ता मक्क त्यांनी आपयता असायची कोर्टा चमकला म्हणून तू वच्चा नाही आता हांव वच्चू का की नक्क म्हणून हांव तागेल्या निमगेलो तोगळा तूं वस ते कसं की गोंदळ जाला कितें की तूं कसं माहिती घेवन यो तूं काम मुखार सी तांत म्हूण म्हणालो. हांव ताजे खातीर तेदूस वचून राघवेंद्र स्वाम्याला येद्रा बसून पुरा विशय निमगून पुरा ताजी हे माहिती घेवन कॉम्प्रोमायजा विशय हांवें सुधींद्र तीर्थाक स की 7 कागद बरयला मुगेलो कागद पावनाची म्हूण म्हणटा आशिल्लीची. प्रत्येक कडेन आमी कॉम्प्रोमायजाचे प्रयत्न केलेले आसा. January 1 आमी कसले बरयले म्हणल्यार विशयांत हांव तुका स्वल्प ब्रीफ जावन सांगता जाता कित्याक म्हणल्यार 2015 जूनांतू हायकोर्टांत आमी सोलवलीची. सोलवल नंतर आमकां कसं करचें म्हूण आमकां कोतना कोर्ट वर्डिक्ट आयले आमी मठाधिपती न्ही म्हूण आमकां मुखार कसं करचें कसो निर्णय घेवचो स्वामी संपर्क नाची कोण निर्णय घेवचो आमकां आसूची एक वाटी सुप्रीम कोर्टा फायल करची. सुप्रीम कोर्टा वच्चू का जाल्यार 10-20 लाख रुपये खर्च आसा कोणाला घेवची असले एक संदर्भ रे आमी सुप्रीम कोर्ट एक निवृत्त जडजाल्याक हांव त्या अलेपी स्पिचान सांगिल्लो आसा तागेलो संपर्क जालो तागेले एकलो फॅमिलीचे मेळ्ळो ताणेंय आमकां गायड केलें
तुम्ही कॉम्प्रोमाइज जायचे आत्त जलरे हॉट ना तुम्ही कॉम्प्रोमाइज जायचे सीबीआई नाम कापन वेले सीआयडी नाम कापन वेले पोलीस तंगेले सीबीआईक जावो सीआयडीक जावो गोतना तांणी म्हणलं त्या सायडाच वर्षणार आहे आमगेले वेरे ॲक्शन आमगेले चड चड जणांक त्यांनी इंट्रोगेशन केलेलं तशीची तांकां वास्तविक कळलं विषय तांकां कळलें राघवेंद्र स्वामीक एक अन्याय जत्ता म्हणलेलो विषय तांकां मना गेलो जाल्यार त्यांनी कोर्ट ऑर्डर्स ते पेपर्स वर्क न्हू सो ताका मिकून वच्चें जायना त्यांनी एक आमकां सिनियर्सान सजेस्ट केलें तुमी कॉम्प्रोमायज करायचे तुमी कॉम्प्रोमायज कर आमी सिन्सियर जावन आमगेल्या कॉम्प्रोमायज कोर जाल्यार कोणाला उरलो ऑल टेंपल असोसिएशनाक उरलो ऑल टेंपल असोसिएशनाक उरलेलीची ऑल टेंपल असोसिएशनान लक्कीली आमकां सॉल्टरीक एक आपयलें तम्मी तांगेल्याक प्रस्ताव दवरलेलो तांणी संपूर्ण डिनाय केलो तुमी पुरो हांड दवरची वच्चें तें आमकां ओपीक जाय न्ही एक स्वाम्याक इतले 16 वर्सांचे एक तांणी चुकी कर न्ही ते चुकी कर न्ही म्हूण आमकां कोत्त आसा आमी जनाक कन्विन्स करूंक आमच्यान जाय न्ही जावन आसा जाल्यार चुकी कर न्ही म्हूण आमी तांगे लोटरा बिल्यांक आमकां कोत्त आसा तांगेले वेळार अपवाद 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 घाला आत्त आमगेल समाजान तूं काशीमठान तूं दोग जण गुरुले आयले दोन टायमारी असल संदर्भ येतना समकोन व्हेलेले आसा तेचे आमगेले समाजाचे मालगडे इत्यर्थ करूं पुरोची म्हणलेले एक आशा भावनेरी आमी ते कॉम्प्रोमायजाक मुखार चमकलेलीची तुमगेले कॉम्प्रोमायजा विशय ऑल टेंपल असोसिएशन एदरा तुम्ही प्रपोजल दवरलेले काशीमठ संबंध पाविले न्यायांगा विषयांतू नारायण शेणे मस्त ॲक्टिव्ह जाऊन वर्क करताले एकलो व्यक्ती तुम्ही ऑल टेंपल असोसिएशना मूव सुधींद्र तीर्थ स्वाम्यान हॉस्पिटलायज जावन आसताना म्हणल्यार जनवरी दाखूनच आरंभ झाला जो डिसेंबरा दाखून आरंभ झाला एक्झॅक्ट सांगू का म्हणल्यार तुमगेले केस हा तुम्ही सोल्वला दाखून आरंभ झाला त्या केसांत कसं डिसिशन झालं ॲक्च्युली तदनंतर जनवरी 16-17 स्वाम्याले डिमिससा नंतर लीगल स्टँड कसं जाता म्हणजे राघवेंद्र तीर्थाले लीगल स्टँड कसं जाता या विषयात तू मस्त जनाक आजी मनात तू मस्त गोंधळ असं इथं म्हणजे पैर करेक्ट जाऊन सांगली ताणे ऑल टेंपल असोसिएशन एदराक एक नाटक केलं ताजी नंतर आजी तैता विषयू ना स्तब्ध झाला तुमकां नी नारायण शेणेक कसले आजी विषयात तू टॉक्स झाला वा पै जनवरी 1 तारखेक हांव कागद बरयले जनवरी 8 तारखेक आमी सिनेमा मालक डिस्कशन केले 16 तारखेक ऑल टेंपल असोसिएशन उलयलीची 26 तारखेक आमकां ओपास आंध्र सीआयडी पोलिसांच्यान एन्क्वायरीक आपयले 27 तारखेक आमी 21 जणांक सगळे गुंप आमी ते तिरुपतींत आसलेची 27 तारखेक ताणें निमगेले एम ए रेड्डी आमकां इंट्रोगेशन केलेले एस पीन निमगेले तूं पुळ्ळीपटी कॉम्प्रोमायज करता म्हूण चमकलेलो तुगेलें कसल जाल्ला हांव म्हणलें आमी ऑल टेंपल असोसिएशनाले उलयल्याची कसं जाल्ले आमी आमगेलो प्रस्ताव दवरलो जाल्यार तांतू नारायण शेणे येयलो तसो एक मनुश्य म्हळ्यार एक कन्क्लुजना येवच्याक जायना ना तिले एक स्थिती तसो तूं नारायण शेणेक आपयलो रे मिगेल्या दराक तूं उलयत वे म्हणलो जायता हांव उलयता म्हूण म्हणलें तेतून 28 थंय जनवरीन तूं पिठारोहणाचो कार्यक्रम आशिल्लो नारायण शेणे थंय आशिल्लो 29 सांजे 4 घंटेक नारायण शेणे हैदराबादा दाखोवन तिरुपती आयलो एम ए रेड्डी शशिधर राजू हांव आनी मंगळूर वामन पै आमी 4 जण बसून आमी उलयलेचे आमी उलयतनाय स्पश्ट जावन आमी सांगला एम ए रेड्डी लेत्राक सांगला आमी कॉम्प्रोमायजाक एक तेन्ना तो म्हळ्यार नारायण शेणे कसं म्हळां म्हळ्यार काशीमठाक एकलो हेड ताणें कसो डिसिशन्स घेतला की ते फायनल ते चेंज करूं जायना हांव ताका रिप्लाय केले कसं म्हण म्हळ्यार चेंज करूं जाता आमगेले परंपरेन तूं फुडें दोन दोन स्वाम येतना समाजाचे मलगड्यान पुरो ओट्टू बेळ न्हू उल्लो न्हू कॉम्प्रोमायज जाल्लेलो आसा ताकाचे तो म्हळ्ळो तुमगेल्या समाजाचे आत्त हेड कोण काशीमठाक एकू हेड ताणें घेतिल्ले डिसिजन्स चेंज करूं जायना म्हूण नारायण शेणेन म्हणलें हांव चेंज करूं जाता आमी ओट्टू बसून डिस्कस केलें जाता म्हूण हांव म्हणलें तेन्ना ताणें नेम गेलें एम ए रेड्डीन
आत तुमगेलो हेड कोण नारायण शेणे म्हणालो सयमेन तीर्थ आमगेल्या समाजाचे हेड तन्नी आत मठाचे एमिरिटीन निमगेले तन्नी डिसिजन्स घेऊचे जाय ना हांवें नारायण शेणेन दोनी हात वयर कोन जायना जायना तन्नी पुरो जे पुरो डिसिजन्स घेऊचे जायना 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 गुरून घेतली डिसिजन तन्नी कसले करू जायना म्हणाल नाव सांगले सयमेन तीर्थाक राईट्स आस जत्त ते हांव वत्त तांगेल्याक हांव वत्ता म्हण म्हणटना नारायण शेणे एम ई रेड्डीला म्हणालो तो जाय जाल्यार वच्चो हांव ह्या विशया ना म्हणालो हांव सांगलें ताणें विशया नातले होड ना हांव वच्चे विशय ताणें म्हाका बाद दिना नातले जाल्ले म्हण म्हणलें इतले टॉक्स थंय जत्ता रे फेब्रुवारी 11 तारखेक हांवें सयमेन तीर्थाक डायरेक्ट कागद बरयलें मार्च 13 तारखेक हांगाच हेच वेदिकेर आमी हांगा राबून ओपन सवाल दिलो आमकां कोणें सयमेन तीर्थाक आपोवन व्हरायचें आमी तांगेल्याक अर्द घंटो उलयताची मार्च 13 एप्रिलांतू 22 तारीख हें तुगेलें सुधा सेवा संमेलन कार्कळांत 22 मार्च एप्रिलांत ते सुधा सेवा संमेलनाचे 2-4 दीस पशी फुडें हैदराबादांत कोण अनंत पैल म्हाका फोन आयलो तूं सयमेन तीर्था कसं की मेळटा म्हळ्यार आमगेले ते युट्यूबार पुराच गेल्ले स्पीच हे ते पुरो तूं इथे आनी काय वच्च न्ही सयमेन तीर्था मेळूक हांव सांगलें अनंत तूं यो हांव एकल्यान वच्ची म्हळ्यार म्हाका ते भितर वच्च्याक सोडीश ना तूं म्हाका आपोवन वरी हांव एक शब्द तांकां अपचार जावचो जवो एक शब्द तांगेले गौरवाक उणी जावची जवो हांव उरलयना हांव तूं आपोवन वयलें हांव येता म्हण म्हणलें ना तूं नारायण शेणे आयलें आतां उरलय म्हणून हांव सांगलें नाक सायब तो ताका मन ना हें समजावचें मन ना मागीर तो म्हाका आपोवन व्हरता कशी ना ना तूं आतां उरलय म्हणलो हांव सांगलें ताका लागून म्हगेलो तागेलो फोन नंबर ना ताणें कुडले फोन नंबर हांव वापस नारायणा फोन केलो नारायणा तूं सयमेन तीर्थाले म्हाका केन्ना आपोवन व्हरता नारायण म्हणलो ते पळोवको मरे अशें तशें म्हण हांव अनंता फोन करून सांगलें म्हाका ताकाय नारायणाल्याक सांगलां हांवें सुधा सेवा संमेलनाचें कसो की एक गडबीड आसा म्हणून जालें रे संमेलन जाता तर तूं म्हाका आपोवन वरी हांव उलयतां एकच कसो म्हण म्हणल्यार नार्ल दवन क्षम मागूं का हें मागूं का तें जायना हांव सयमेन तीर्थाक पूर्ण गौरव दिवन हांव तांगेले येद्रा बसून आमगेले मना कसो आसा तें प्रस्ताप दवरता तांणी जत्ता जायना म्हूण म्हणोवचें आमकां कसले तांतू स्वामी सांगोचें नारायणान की आनी कोण एक तांणी सांगोचें आमी मागीर कसो म्हूण आमी निर्णय घेवया पूण हांव तागेल्याक वापस सांगलें तागेले मागीर नॅक्स्ट डे वापस अनंताल फोन आयलो नॅक्स्ट डे अनंताल फोन येता तूं कसो जालें म्हूण तूं आतां वापस कर म्हणलो वापस फोन केलो नारायणाक 3 पट रिंग केलें नारायणान फोन काणी आमी आनी नारायणा लोट कशें करूं म्हूण म्हाका कांय कळ्ळें ताजे नंतर आमी आलोचन केलेले एक डायरेक्शन आलोचन कोण कोण आमी लेखिले सम म्हणून आमी एक बी वी रामनाल्याक लिगल ओपिनियन घेतले हांवें दत्तून ताका साईन करून उपास ऑल टेंपल सगळे समाज सकट देवस्थानाक 200 जनाक आमी पोस्ट केले हे कॉम्प्रोमायज सारे सेटल जावं का हे वट्ट बसून सेटल करूं का ना नाटलें सेटल जायना आतां एक तिकडेन एकलो विन जाल्यार आनी एकल्याक अपील करचे कसं एक वेवस्था आसता सो हें सेटल जायना हें उल्लोनूची सेटलमेंट केल्लें रे एक म्हयने की 2 म्हयने की 3 म्हयन्यांत एक 4-5 सिटिंगान सेटल जाता देव आमकां कसो की ताका अनुग्रह करता म्हणलें आमकां एक विश्वास आसा आमी आराधन केलेलो देव विश्वास आसा हे पुरो उद्देश आमी मना लेखून आमी केल्लेलो प्रयत्नाक थंय तुका रेस्पोन्स येयनी नातले रे आमी कसो करूं येता सो आमी मुखार वच्चा कसो प्रयत्न आसा ते आमी प्रयत्न केल्लेलो आसा तुमगेल्या ऑल टेंपल असोसिएशन हेद्राक तुमी केलो राघवेंद्र तीर्थाक स्थानमान दिवं का म्हूण म्हणलें प्रत्यक्त म्हळ्यार पुरो दवरून वच्चू का म्हळ्यार तें जायना तांकां कसं म्हणून स्थानमान जावका त्या स्वाम्यान वांचून आसतना जावका सुदीन तीर्थ स्वाम्यान वांचून आसतना जावका आशिल्लें जाल्यार स्वामी कोणाले राघवेंद्र तीर्थ कडपा केसा नंतर कोणाले दोळ्यां मेळना तिले एब्सकॉन्डींग जावन खंय खंय आसा इवन म्हाका गोत ना तुमकां तांणी खंय आसा गी गोत्तस म्हूण ना अशी पुरो आसतना तुमी कशी निर्धार घेवचे जाल्लो ह्या विशयान तूं ना तेच ते आमगेले होड एलिगेशन आमगेले वेर येता तुमी कोण आतां हांव नारायण शेणे कोण म्हूण म्हणटना
जनाक दिसतं सुधाकर कोण स्वाम्यांची स्वामी संपर्कांची त्यात तू कोण एक प्रश्न येत सहज झालेलं येतं जनाला मनात ते तसंकडे जनाला येतं आता तू पेंट आयला रे तू गेलं बॉड बेत्तीता म्हणून एक सिच्युएशन असलं रे तू घराकडे तुकून बाहेर कश येता तू काही काही एक चमकला रे तुगेल हातपाय मोडताची म्हणाल एक सिच्युएशन तुम्ही क्रिएट केलं रे तू बाहेर कश येता असं एक सिच्युएशन आणि राघवेंद्र स्वामी वैरे कासरगोड चित्तूर कडप्पा वारंगल अंत पुरा क्रिमिनल केसेस त्या टायमरांनी स्वाम्याक सोदूचे म्हणलं आणि कुशील तसे केसेस फ्रेम करून गल्लेलेस आता केसेस अंतू स्वाम्याक कसले तोंद्र दिवचे जाता हे स्वाम्याक मना गेली बाई म्हणून झाले रे त्यांनी कसले बाहेर येतात त्यांनी काही की तांगेली इथल्या सुकार असायचे म्हणून झाले रे त्यांना कसे आपण आता आम्ही तांगेला रिक्वेस्ट केले आमगेले फर्स्ट डिमांड त्याची एक कसं म्हणून म्हणा रे तुम्ही घालले पट्टी केसेस कसं असायचे ते रिक्व विथड्रॉ करायचे सो त्यातनं स्वाम्याक काही काही असेल का आम्ही म्हणलं रे स्वामी येयचे तुम्ही एळमकरा बसाय एळमकराचे कसं काही प्रॉब्लेम असं ते क्लिअर करायचे सो त्यांनी येऊन एळमकरा बसल्या रे केसेस तुम्ही ऐकून केलं रे आम्ही तांगेला बसून उल्लोन की ऐकून की इत्यर्थ करू जाता स्वामी मेळण्याचे म्हणून म्हणा रे तुम्ही हे काण अशी ते जायना एक आम्ही आता प्रत्येक केस कसं स्वाम्याक तोंद्र जायना असे कसं कसं कोरका की ते आम्ही कोरका आता आमकां वय साहेबा तुम्ही सांगचे सम कसं की जाऊन गेले आम्ही ते विथड्रॉ करताची म्हणून म्हणा रे एक वार की 10 दिस की 15 दिसा विषय पुरा बसून खंचे खंचे केस अगत्य ना की ते विथड्रॉ करत असे ना आम्ही विथड्रॉ करण्याचे म्हणून म्हणले जातं का आमकां ते प्रत्येक केस आम्ही स्वाम्याक कशी प्रोटेक्शन जाऊ का की ते प्रोटेक्शनाचे आम्ही तयार कोरका प्रत्येक म्हणसता का कोर्टान तू ताजे टायम घेता एक वारंगल अंत असं एक कडपा अंत असं एक चित्तूर अंत असं एक कासरगोड अंत असं आता कडपा केसाचा विषय कसा होतो ॲक्च्युली इथं म्हणा रे त्या केस त्यांनी गल्लालो नाही त्या कोण की बैल मनशानं गल्लाल केस स्वाम्याल कसं की मिसबिहेवियर चोडू आलो टू कंटिन्यू जाताना त्या बॅर करू जायनातील त्या बैल मनशानं केस गल्लालो त्या काढू का आम्ही कोण म्हणून एक नारायण शेणे पण निमगेलं असं या प्रश्न काय जे आम्ही तुमच्याला उत्तर एक्सपेक्ट करता असची कडप्पा अंतू लाईनारे सुमार घर असेल त्यांचं एक घर अंतू स्वामी असेल स्वाम्याला घरा लागी एक घर त्याच्या लागी एक ख्रिस्ता मंचाले घर स्वाम्याला घरा लागी बैल मनशेक आणि ते ख्रिस्ता मंचे घराक कसं की डेली म्हणल्यावर चर्चे कसं की पुरा लढाई कसं की पुरा जात असेल त्या ख्रिस्ता मंचेल घरकडे असेल एक चेरडू आणि त्या एरिया असेल चेरडू मस्त जण स्वाम्यान मध्यान्ह पूज करताना रात्री पूज करताना येऊन बसता असेलेचे थंगेले म्हणाले भजन म्हणता असेलेचे देवा निवेद्य केलेले कसंस की ते स्वामी त्यांना दिता असेलेचे त्या चेडूं ओट्टू करून स्वाम्यान ते दीपावली आचरण केले एक 5-10 हजार रुपये पटाकी घेऊन ते चेडू आलोटू वदन मारणू हे करून ते परत त्यांना खुश केले सुकृतीन स्वाम्याला पुण्यतिथी की कंचिकी येताना ते स्वाम्यानं त्यांना वस्त्र पूर चेडूंक वस्त्र दिलं पुरा करून त्यांनी हे चेडूंक एक अब्यूज करचे रीतीवे देवाल पूजेक चेडूं येऊन बसून त्यांनी देवाल भजन म्हणचे आणि देवा प्रसाद घेऊन वच्चे आणि त्यांनी कसं की स्वाम्याला ओट्टू प्रीती रसचे हे स्वाम्याक चेडूंक अब्यूज करचे म्हणलं रे अकसारतो तिने कंप्लेंट घालले करेक्ट म्हणलं रे तिगेल कसं की कारण असे पुरो आमक ते कसं म्हणून गोत ना पण तिने कंप्लेंट घालले करेक्ट तिने घालले कंप्लेंट कसले या मनुष्य अनुमानास्पद व्यक्ती ओ चेडू आ ओटू सम बिहेवियर कर ते कंप्लेंट मागीर मुखार वच्चे न्ही नव ते कंप्लेंट कंप्लीट चेंज जाले नव ते एक्चुअली एक स्वाम्यान एक चेडूंक अब्यूज केला म्हणून जाले रे 7 वर्सां जैल असं 7 वर्सां तेच कंटिन्यू केले जाल्यार राघवेंद्र स्वाम्या कैद करत असेल नव तर तुम्ही म्हणजे जनाल येद्राक सांगताना कसं की एक सांगू वच्चो न्हू वास्तव स्थिती चेडूंक देवा पूजेक आपण बसील अब्यूज जात वय म्हणून झाला रे आक माकोत ना ते कंटिन्यू करूक असेल ना आता अब्यूज केला कंची चारडा केला ते ती तनिक जाईन ना नेक्स्ट डे कोर्टानं
ಕಡಪ ಅಂತು ನೆಕ್ಸ್ಟ್ ಡೇ ಸ್ವಾಮಿ ಅನುಮಾನಾಸ್ಪದ ವ್ಯಕ್ತಿ ನೈಮೊಂಡಲ್ಲೆ ತಂಗೆಲ ಆಸೆಯಲ್ಲಿ ಮೂರ್ತಿ ವೀಕ್ಷಿ ಮೂರ್ತಿ ನೈಮೊಂಡಲ್ಲೆ ತಂಕ ಕೋರ್ಟ್ ಆತಕ್ಕೂ ಬಿಡುಗಡೆ ಜತ್ತ ಮುನ್ ಡಿಸಿಷನ್ಸ್ ಜಲ್ಲೆ ತಿತ್ಲಿ ಬಿತ್ತರೆ ಜಿ ಜಿ ಪ್ರಭುನ ಕ್ಯಾಂಟೀನ ಅಂತ ಯೋವನು ಹೊಡಾನ್ ಸಂಗ್ಲೆ 10 lakh ರೂಪಾಯಿ ದಿಯಾಯ ಕೋಣ ದಿಲಲ್ಲಿ ಗೊತ್ತನ ಸಬ್ ಟೀಕ್ ಹೋ ಜಾಯಗ 10 lakh ರೂಪಾಯಿ ಅಮ್ಮ ದಿಲ್ಲೆ ಸಕ್ಕಟ್ ಸಮಜತ್ತ ಅವನು ಜಿ ಜಿ ಪ್ರಭುನ ಅನೌನ್ಸ್ ಕೆಲ್ಲೆ ಜಿ ಜಿ ಪ್ರಭುನ ತಿತ್ಲಿ ಹೊಡಾನ ಮಂತನ ತೆ ಕ್ಯಾಂಟೀನ ಅಂತು ಅಮ್ಗೆಲು ಪಯ್ಯನೂರ್ಚೋ ಕಾಳಿದಾಸ್ ಮಲ್ಲರ್ ತಯ್ಯಸಿಲು ತಾನೆ ಅವನು ಸಂಗ್ಲೆ 10 lakh ರೂಪಾಯಿ ದಿಲ್ಲ ಕೈ ಮರ ಸಕ್ಕಡ ಕಸಕ್ಕೆ ಏಕರ್ತಾಚ ಹಂಗೆ ತಕೊನು ಮಂಗಳೂರ ತಕೊನು ಯೋಗೇಶ್ ಭಟ್ ಮಾಮು ವಿಧಾನಸಭಾ ಚ ಉಪಸಭಾಪತಿ ಜಾವನ ಸಿಲ್ತೋ ತಗೆಲೆ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಕಾರಾರ್ ತೈ ಚಮಕಲು ದೊ ಜನಪ್ರತಿನಿಧಿ ಜಾವನ್ ತಾನೆ ಅಸಲೆ ಕಾಮ ವಚ್ಚಿನ ಅಕ್ಕೋ ಯೋಗೇಶ್ ಭಟ್ ಜಾವನ್ ಹುಚ್ಚು ಇತ ಸಿಲ್ತಾಣೆ ಆ ಮೆಗೆಲೆ ಕಸಲೆ ತಂತು ತಾಣೆ ಸರ್ಕಾರ ಚ ಕಾರಗೇವನು ಏ ಕಾಮ ತೈ ಚಮಕಲು ತಸಲರಿ ಏ ಕಡಪ್ಪ ಅಂತು ಅಮ್ಕು ಪೂರ ಕಡಪ ಕೆಸಾಕ ಅಪ್ಪು ನೋರ್ಚೆ ಸಿ ಬಿ ಸಿ ಐ ಡಿನ ಹೇ ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಕೋಣ ಹಿಂಗಲ್ಲೆ ಅಮ್ಕು ಪೂರ 21 ಜನ ಪೂರ ಅಪ್ಪು ನೋಲ್ ತೈ ಸ್ವಾಮಿ ಅನ್ ದೀವ್ ಕಜಲಲ್ಲಿ ದೀನ ಆಸಿ ಚಮಕಲಾಂಚಿ ಮೊಣ ಪೂರ ಅನ್ನಿ ಎಲಿಗೇಷನ್ ಗಲ್ತಾಸ ಏ ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಕೋಣ ಡಿಲ್ಲೆ ಮಳಾರಿ ಎ ಪೂರ ಅಧ್ಯಯನ ಕೆಲ್ಲರಿ ಜನ ಕಳ್ಟ ಅನ್ನಿ ಮಗ್ಗಿರ್ ಕಸಲ್ಗೆ ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಗಲ್ಲಲೆ ಮಗ್ಗಿರ್ ತಜ್ಜಿ ನಿಮಿತ್ತ ಕೇಸ್ ರನ್ನ ಜಲ್ಲಲೆ ಪೂರ ಕಳ್ಟ ಅಮ್ಮಿ ತೈ ತುಕ ಸಣ್ಣ ಕ್ಲಾರಿಫಿಕೇಶನ್ ಮಳೆ ತೂ ಪ್ರಶ್ನೆ ಗಾಲ್ನಿ ಜಲರಿ ಆಲ್ ಟೆಂಪಲ್ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ ಅಲ್ಲ ಒಟ್ಟು ಉಲ್ಲೈತೇನಾಯ್ ಅಮ್ಮಿ ನಾರಾಯಣ ಶೆಣ ಇಲಾಖೆ ಆಲ್ ಟೆಂಪಲ್ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ ಸಕ್ಕಡೆ ಜನ ಎಲ್ಲ ಸಂಗಿಲಸ್ ತುಮ್ಮಿ ದೇವ ವಿಗ್ರಹ ಹಾಡೋಕೆ ಸಕ್ಸಸ್ ಜಲ್ಲಲ್ ತುಮ್ಮಿ ಏಕ್ ಸಾಲಿಗ್ರಾಮ ಹಳ್ಳಲ್ ಜಲ್ಲಲ್ ಜಲರಿ ರಾಘವೇಂದ್ರ ತೀರ್ಥ ಮಳಲ್ ವಿಷಯ ನಾಸಿಲಾಜಿ ತುಮ್ಮಿ ತೇ ಸೊಳ್ಳೋ ತೇ ತೇ ಮಳರಿ ತೇ ಅಮ್ಕ ಚಿಕ್ಕ ಗಡಿಬಿಡಿ ಜಲ್ಲಿ ತಕ ಹಾಂ ಪೂರ ಟ್ರಸ್ಟಿಸ್ ಅಲ್ಲ ಸಂಗ್ಲೆ ಅಮ್ಮಿ ಪುರಾಜನ ಕೆಲ್ಲಲ್ ಪ್ರಯತ್ನ ಪಸಿ ಭಾಯಿರಿ ಅದು ಸುಧಾಕರ್ ಸಮರ್ಥನ್ ಕರ್ತ ಏಕೆ ನಾಗೇಂದ್ರ ಬಾಳುಕಿ ಅನಿಕೋಣಕ್ಕೆ ಸಮರ್ಥನ್ ಕರ್ತ ಮನು ರಾಘವೇಂದ್ರ ತೀರ್ಥ ಮಠಾಧಿಪತಿ ಜಾಯನಾಚಿ ತಂಕ ಮಠಾಧಿಪತಿ ಜಾವಕಿ ನಕ್ಕ ಮನು ದೇವಾನ್ ಡಿಸೈಡ್ ಕೆಲ್ಲ ದೇವಾಳ್ ಡಿಸಿಷನ್ ಹಾಕ ಅಮ್ಮಿ ಶತಪ್ರಯತ್ನ ಕೆಲರಿತೆ ಅಡಿ ಮೇಲೆ ಕೊರು ಜಾಯನ ತೈ ನಿಜಾವನು ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ವಾಮಿಯಲ್ಲ ಅಂತ್ಯ ಕೊರ್ಕಾಸಿಲ್ ತುಂಬಿ ಇತೇ ಜಾಯನಿ ಅಮ್ಮಿ ರಕ್ಕನಿ ಅಮ್ಮಿ ದಾ ಜನ ದಾಕಿ 12 ಜನ ಮಾತ ಸಿಲಿತೆ ತುಮ್ಕ ಅಂತ್ಯ ಕೊರು ಇತೇ ಜಾಯನಿ ಸಕ್ಕಡ ತಂಡು ನಳಲ್ ಜಲರೇ ವಿಷಯ ಕೈದಸಿಲೋ ತಸಲೆ ತಂಕ ರಕ್ಷೋ ಅಮ್ಗೆಲ್ ಪೂರ ಜನ ಲಾಕ ಪಶಿ ಬೈಲೇಕ್ ಶಕ್ತಿ ತಂಕ ರಕ್ತ ತೇಜ ಅಮ್ಮಿ ಪೈರಿ ಮುಲ್ಕಿಂತು ನರಸಿಂಹ ಲಾಕ ದೋಳ ಉದ್ದ ಕಣ್ ಸಂಗಿಲ್ ತೇಜಿ ತೂ ರಕ್ಕಿಲ್ ದೇವ ತಂಕ ಭಾಮಿ ಸುಧಾಕರ್ ಅಲ್ಲ ನಾಟಕ ಆಚೆ ಪೂರ ಸ್ಕ್ರಿಪ್ಟ್ ಫೇಲ್ ಎತ್ತಾನ ತಕ್ಕ ನೆಕ್ಸ್ಟ್ ನಾಟಕ ಕಸ ಮನ ಇಲ್ಲಿ ಮಳಾರಿ ಮಂಜೇಶ್ವರ ಅನಿ ಮುಲ್ಕಿ ಆಜಾವ ವಿಷಯ ಉಲ್ಲೋಚ ಪ್ರಸ್ತುತ ಕಸ ಮಳ ಆಜಿ ಮಂಜೇಶ್ವರ ಆಚೆ ಪಂಚಮಿ ದೇವಾಲೋ ತಜ್ಜಿಗತ್ರ ವಿಷಯ ಕಾಡ್ತಾ ಸ ಮಂಜೇಶ್ವರ ಅಂತ ಅನಿ ಮುಲ್ಕಿ ಹೊಚ್ಚುನು ಅನೇಕ ನಾಟಕ ಸ್ಕ್ರಿಪ್ಟ್ ತಾನು ರೆಡಿಕೆಲ್ಲ ತ ನಾಟಕ ತೊ ಕೇಳ್ನ ಇಲ್ಲೋ ದೇವಾಲೋ ಹೊಚ್ಚು ಪಾಯಿ ಪೋಣ ಇಲ್ಲೋ ಮಳಲೇಕ ಒಳ್ಳೆ ವಿಷಯ ಅಲ್ಲ ಪೈಚ ಮೀಟಿಂಗ್ ಅಂತೂ ಅನೇಕ ವಿಷಯ ಕಸ ಸಂಗ್ತಾಸ್ ಮಳ ಮಗೇಲ್ ಮನ ಇಲ್ಲ ವಿಷಯವು ಇತ್ಲೆ ಪೂರ ಆ್ಯಕ್ಟಿವಿಟೀಸ ಒಬ್ಸರ್ವ್ ಕರ್ತಲ್ಲ ನ್ಯಾಯಾಂಗ ಮಂಡಳಿ ಕಾಶಿಮಠ ನ್ಯಾಯಾಂಗ ಮಂಡಳಿ ಬೆಂಗಳೂರಾಚ ಕೆಲವು ಪೇಪರ್ಸ್ ಕೆಲವು ಪೇಪರ್ಸ್ ಅಮ್ಗೆಲ್ ಕಾಶಿಮಠಾಚ ಸುಧೀಂದ್ರ ಸ್ವಾಮಿ ಅಂದ ಅಂತಿ ಜತ್ತರಿ ಮಠಾಧಿಪತಿ ವಿಷಯ ಅಂತೂ ಸುಮಾರು ಕಾನ್ಸ್ಪಿರಸಿ ಜಲ್ಲ ತೆ ಕಾನ್ಸ್ಪಿರಸಿ ಜಾವನಷ್ಟಪುರ ತಕ್ಕ ಸಂಬಂಧ ಪವಿಲ್ ಕಸಗಿಪುರ ವಿಷಯಕ್ಕ ಕಾಶಿಮಠ ಲಿಂಕ್ ಕರ್ತಾನ ಅಮ್ಗೆಲ್ ಸಗಲೇ ಸಮಾಜಾಚೆ ಕಾಶಿಮಠ ಲಿಂಕ್ ಕರ್ತಾನ ಏ ನ್ಯಾಯಾಂಗ ಮಂಡಳಿ ಉಲ್ಲೈನಿ ಕಂಚಿತ ಪೇಪರ ಸ ತ ಸ್ವಾಮ್ಯಾಕ ಇನ್ನೊಳ ಜಿಲ್ಲೆಕಿ ನಾಕಿ ಸತ್ಯ ಕಂಚ ಅಸತ್ಯ ಕಂಚಿ ಮೋಣು ಪಳೈನಾತಿಲ್ಲ ತನಿ ಪೇಪರ ಅಂತ ಪಬ್ಲಿಷ್ ಕೆಲುತ ವಿಷಯವು ಡೈರೆಕ್ಟ್ ಸ್ವಾಮ್ಯಲ್ಲಿ ಫೋಟೋ ತೆಗಂದಿಲ್ಲೋ ಜಲಾರಿ ಅಮ್ಗೆಲ್ ನ್ಯಾಯಾಂಗ ಮಂಡಳಿ ಉಲ್ಲೈನಿ ಜಲಾರಿ ಭಾಮಿ ಸುಧಾಕರ್ ಅಂತ ತಗಲೇಕ ಟೀಮ್ಗೆ ಇವನು ಹೊಚ್ಚುನು ಮಳರಿ ರಾಘವೇಂದ್ರ ತೀರ್ಥಲ ಭಜಕ್ ವೃಂದಾನ ಹೊಚ್ಚುನು ಮಂಜೇಶ್ವರ ಮುಲ್ಕಿಂದು ಹೊಚ್ಚುನು ಕೆಲ್ಲಲೋ ಭಜನಗಿ ಪ್ರದಕ್ಷಿಣ ಸೇವಕಿ ಹೈಲೈಟ್ ಜತ್ತಾ ಸರ್ ಹಸಲೇಕ ದೋರಣ ಹಾಜಿ ಕಸಲೆ ಸರ್ ಟುಕೇರಿ ಮಳರೆ ಪ್ರತ್ಯೇಕ ವಿಷಯ ಅಂತ ಮಸ್ತುಲು ಹೈಕೋರ್ಟ್ ಅಂತ ಕಸಜಲ್ಲೆ ಅವ್ ಸಂಘನಿ ಬಹುಶಃ ಅಮ್ಮಿ ಸಂಘನಾಚೆ ನಿಸರ್ಲಂಚ ಉಂಟು ಲೆಕ್ಷನಾಕ ಹೈಕೋರ್ಟ್ ಅಂತೂ
डिसिजन्स कसं झाले म्हण म्हणाले 94 तुम्ही मठाधिपती जायनेची तुम्ही मठाधिपती सुधींद्र तीर्थान जिवंत आश्चर्य दौलताय तुम्ही जायनाची तंगेलेक हायकोर्टांत डिसिजन झाले झाल्या रे ताजे वटूच हायकोर्टांत बरयला आफ्टर डिमायज सुधींद्र तीर्थाल मरणानंतर मठाधिपती म्हणले तुमगेल मठाधिपत्या विषयांत आज ताय डिस्प्यूट्स ना त्यांनी हायकोर्ट जजमेंटा बरयला ते वजून घेऊन ते सुप्रीम कोर्टाने बरयला मरणानंतर मठाधिपत्य राघवेंद्र तीर्थाक वच्चे विषयांत तंगेल सायडा तोकून कसले काउंटर फाईल ना आज ताय ना ते जायना म्हणचे विषयांत त्यांनी काउंटर घालनी ते हायकोर्ट डिसिजन येतरी तंक मना गेले आम्ही येदोळ घालनी ताजे खातीर त्यांनी एक काउंटर फाईल घाले मठाधिपत्याच्या विषयात म्हणजे मरणानंतर ते नाही म्हणून एक काउंटर फाईल घाले ते कोर्टान रिजेक्ट केले तसं निमित्त कोर्ट डिसिजना प्रकार राघवेंद्र तीर्थ सुधींद्र तीर्थाल मरणानंतर त्यांनीच मठाधिपती म्हणून डिक्लेअर झाला तक संबंध पाविले आणि काही कसं की पेपर्स असं ते कोरका आणि तंगेल वेळ घालले क्रिमिनल केसेस असं त्यांत तुकून तंका आम्ही प्रोटेक्ट कोरका मुलकीचे आणि मंजेश्वरचे प्रार्थन कसल्या केली रामायणाचे जे वापस कंटिन्युएशन करूया आम्ही रामाक एक भरत म्हणून एक भाव असेल भरतान केदनाय लेखनी हे मिगेले मिगेल सिंहासन म्हणटाण लेखनी रामाल बुडगासाक तागेल पादू की दवर न्हू ताणें आडळीत केलेले कसले खातीर रामान येवचे दवरले भरत रक्किलो हे आम्ही रामायणांत पळयले एक सन्निवेश आणि रामाल आणि भरताले ते भात्र वात्सल्य आमगेले सगळेची हिंदुस्थाना चरित्रेंत आजी तसले एक बाब्बा वाल प्रीती ते एक सहोदर संबंध ताजे वयलो मिक्वल कसलो ना रामालने भरताले एक उल्लेख प्रति एकडेन येता तीची प्रीती राघवेन तीर्थालनी सयमेन तीर्थालंत येवच्यांत कसं चूकेस तीची प्रीती येवका म्हणून आम्ही मागच्यांत आमगेल समाजांत येवच्यांत आम्ही केलेलं नाटक अशा पुरो आम्ही ते देवाल नड्यांत मागिले सत्य की असत्य कोरो ताणे देवान आम्ही केलेलं प्रार्थना नाटक की नाही नाटक ताणे निर्णय कोरक नारायण शेणेन संघनिकेतना राबून तुम्ही नाटक म्हण म्हणल्यार आम्ही कसं करचे आम्ही फेल जाऊच्या पुरो ही प्रार्थनेन तुम्ही आम्ही फेल जाऊच्या पुरोची आव नागेंद्र आम्ही भजन केलेलं आम्ही पुरा जण फेल जाऊच्या पुरोची संस्थान मिगेल अन्नाल जेवो नागेंद्राला अन्नाल जेवो नाही ते संस्थान समाजाचे फेल झाल्यावर आम्ही कसं करचे आम्ही देवाल नड्या वच्चो न्हू असं एक समस्येतना संबंध पाविले कोण मालगडेसा की तंगेला वच्चून उल्लयताना तंग कोणाकूत ना केस कसा झाला खय येऊन राबला आणि कसले आणि आता कंटिन्युएशन केलं केस कितली काळ वत्ता कोणाकूत ना आम्ही सोडवान सांगल्या रे आम्ही तंगेला वच्चून कळकळीन सांगल्या रे तंक मना वच्चना त्यांनी कसले हेज दवरणाची मुक्तेश्वर जवो कोणी तक संबंध पाविल जन आमगेल समाजात कोण मुखार हेज्ज दवरणाची म्हणतात आमकं वरलो देवमांत्र ते देवमांत्र म्हणलं एक मना भावनेनं आम्ही मंजेश्वर देवालाक आणि मुलकीन तो इथं म्हणाल आमगेल समाजाचे एक प्रबल जलेलं एक देवाल कारणिक दाखवून दिलेलं क्षेत्र थंय आम्ही थंय वच्चून प्रार्थन दवरलेल्यान तो चूकी कसं असं म्हणून पळयाची चूकी ना म्हणून दिलं रे त्या नाटक की सत्य की ते देवा सोडया देव ताजे कसं डिसिजन्स असं ते दाखव सुधींद्र तीर्थ स्वाम्यान असं ताजे वळतं तंक तुम्ही मानसिक जाऊन हिंस केलं तंगेलवर ॲलिगेशन कोण तंक हिंस केलं तिथले मात्र रब्बानी अपास तंगेला अंत्यानंतर आजी तुम्ही अपास म्हणतासाची कसं म्हणाली सयमींद्र तीर्थानीची सुधींद्र तीर्थांक दीश मारून सुसा दिनाव हे आम्ही म्हणा रे एक कंप्लेंट घालला वय कोणे म्हळ्या केरळच्यान घालला तंक इतले बाद दिले तंक ते सैसूच्या जायना नाथिले नमने बाद दिले ते केरळचे कितले की जणाला घरकडचे
ते सांगून प्रे जन्ना आम्ही विवर्षूच्या जायनात एकलाक 58 दिस जैल आगल नंदण्णाकि वारंगल असल पूर्ण जैल आगल ताणे तक गोत्तुना कसल कंप्ल वारंगल मळल गाव गोत्तुना थै पूर्ण जैल आगल तक हिंसदिल्ल तक केप्पेर मरल तैल कन्ना एक अजी ऐकपण मळ तन मरलल पट्टा थै असल पुरा तन्नी केलल एक अज्जी कतिर एक नमने मनशाक एक आक्रोश तन तन्नी केरळचानी त्या विषयांतो घालनाश्य पुरो असो अंतु मिग्गेल पर्सनल ओपिनियन आम समाज मुखरदर इच्छि पवत कस मुंडारे सेवन हिल्स हॉस्पिटल अंतु सुधींद्र स्वामी असिलेजे तंक पूरा नमने पाइप्स हेंते पूरा घालनु तंगेल कस की आरोग्याचे स्थिति एक जनाक धक्केता असिलेची ते पाइप्स गल स्थिति तुकुनु बॉम्बे तुकुनु हरिद्वार कसल ट्रीटमेंट दिवचा वेल्ले दयामरण अमगेल देशांतु कानून सिंधु नहीं ते एक मनशाक दयामरण आम्ही दिवचा साध्य ना अत मिगेल एक मास्टराक पैरे हॉस्पिटल तुकुन डिस्चार्ज केलो त्यातून तो उल्लेत असिलो तगेले लिवर कसं की बस्ट झाले आणि तो मस्तकाळ वांचना मळालेचे तर कसले पाईप्स घालणे असले हॉस्पिटलात त्यांनी सांगले अक्क मस्तकाळ काण तुम्ही तक गरकड भरायचे हे पुराणमने पाईप्स घालणं असेल मनशाक बरी श्वास असेल मनशाक बॉम्बे हॉस्पिटलात लायक ट्रीटमेंटर असेल मनशाक सक्कड पाईप्स काण तुम्ही हरिद्वार वेल्लो श्वास रपची कतीर नवे तसले तुम्ही श्वास रब्बोच कतीर एक मनशाक मला तक एक दयामरण दिल्यावर जलते ते दिवचे हक्कू कोणाना ते एक कसं की अँगल अरे त्यांनी ते कंप्लेंट कोरनाश्या पुरो आणि ते कंप्लेंट त्यांनी सक्सेस जाय ना जाऊच्या की पुरो आमक काय सयम एन तीर्थाला वेळ संशय म्हणणे असल एक सन्निवेश जल्लल निमित तंक दिलेल बाद आम्ही सांगचे असल पुरा कंप्लेंट्स असल पुरा लॉर्ज जाऊचे नक्क म्हणलेले म्हणजे तुम्ही जिद्द अदेवंतना आमगेल साईड आतकून जिद्द अनेक साईड ये जिद्द रब्बू का ये रब्बोचा का आमचे अंजायनी मंजेश्वर देवाक मुलकी देवाक जायना वे ते उद्देशान आम्ही प्रार्थन केलेले तर तुम्ही सपोर्ट कोर का असेल पण असल कंप्लेंट्स जाऊची नक्का असल असं मुखार वच नक्का म्हणाले का आमगेले एक मनांतू एक हसून त्यांनी कंप्लेंट कोणाशा पुरो मक दिसता सुधींद्र तीर्थ स्वामी म्हणाले आमगेले समाजाचे अत्यंत श्रेष्ठ स्वामी म्हणून एक नंबिक पुरा जनाल मनात असं यो विषय येतान पैरी या मरणाविषय येताना पुरा जनाकै भावनात्मक जाऊन एक मस्त बेजार झालेला असं आणि केला विषय निमुत त्या गुरु वंदन केलं की निंदन केलं म्हणाल प्रश्न नका हा एक स्ट्राईट क्वेश्चन निमगी तर कसं म्हणा स्वामी म्हणा धर्म स्वाम्यान उल्लोचो धर्म स्वाम्यान धर्मांत कसं सांगला की स्वाम्यान धर्म अर्थ करून कसं घेतला की त्यांची हायकोर्ट की सुप्रीम कोर्ट त्यांची सांगता लॉन तू म्हणाल एक विषय नारायण शेणेन म्हणलो सगळे समाजाक स्वाम्याले धर्म निष्ठे बग्गे विश्वास असताना तुम्ही कसं केले म्हणा राघवेंद्र तीर्थ म्हणा तंगेल पुराश्रम शिवानंद पै हंगेल औसून सुधींद्र तीर्थ स्वाम्याल वैरी कंप्लेंट दिल त्या कंप्लेंट दिवच्या कारण कसं म्हणा तिक कसगी एक दुडवा आश दोखोन की पेन्शन आच की कसगी आश दोखोन की और तुगेल पुत्ताक अन्याय झाला त्या अन्याय बाप तू कसगी कॉम्पन्सेशन घेऊन दिता म्हणाल कधी तुम्ही एक फेक कंप्लेंट घाल म्हणाल एक ॲलिगेशन असं हजी बघ कसं सांगताची याचे अमक मस्त दुःखा विषय कंप्लेंट सुधींद्र स्वाम्यानं राघवेंद्र तीर्थ स्वाम्याक दैहिक जाऊन हिंस दिल म्हणाल एक कंप्लेंट दिल म्हणून ताणे हुशा उल्लेलं तन हे अमक भारी दुःखा विषय अक्का मी कसे आन्सर कोरका म्हणू गोत ना माका इथ्याक म्हणून म्हणा रे कळवलेले 16 वर्ष या विषय आमक गोतस जेल आम्ही आमगेल आमगेल मध्यंत परस्पर उल्लोन घेतल्यांची आमगेल आमगेल मध्यंत या विषयांत आम्ही डिस्कशन कोरनाश्या पुरो जेल रे सार्वजनिक स्टेजार रब्बून सुधींद्र स्वामीले या एक विषयांत आम्ही आजी ताई उल्लेनिशी आजी फस्ट आमक फोन येतं नारायण शेणेन वैर राघवेंद्र स्वामीले अम्मान त्यांनी कसं की हशी होमोसेक्स केला की अशी कसं कसं की पुरं उल्लेल मारा आता मी आता एक्सप्लेनेशन देऊ का की नका कसे एक्सप्लेनेशन देऊचे
म्हणजे आमगेले नेहमी तर चुकी जाव आम्ही कसं की सुधींचे स्वाम्याला बघे कसं की सांगून भोवताची म्हणाले एक चुकी घडवू म्हणून ताणे प्रस्ताप काढलो की मग बोध जायना अनेक तिने पेन्शना खातीर ते कंप्लेंट घाल्ले म्हणून एक क्रिमिनल कंप्लेंट स्टेशना वचून कोणी जाव तुम्ही वचून लॉड्ज करायची तो एस आय नेमगिता तू कसं सांगतास तुगेले हेळीक पुरो बरोवन मागीर ताणें ते कंप्लेंट घेवचे पेन्शन हाका तर म्हाका पेन्शन दिता म्हूण सांगला म्हणून तो तेन्ना पेटयत तिका पेन्शन हाका तर हांव ही कंप्लेंट दस्खत घाला म्हूण तिणें म्हणलें रे तूं आतां भायर वस पेन्शन पोलीस स्टेशनान दिवच्यो तिगेले स्पश्ट हेळीक घेतले ते हेळिके नंतर त्या स्टेशना तुकून सुधींत स्वाम्याले गौर तांगेले सायडाचे दोग जाणाले हेळीक एस आयन घेवन तांणी सांगिल्लो आदारारी ह्या केसान तूं कसले सत्यस्थेक ना म्हणून तांणी काण उड्डयलो एक मास्टरान म्हाका एक काण सांगली हांव ती काण सांगून हो विशय आंगार अभ्यास येता म्हणून म्हाका ह्या विशयान मातसो उलोवचें म्हाका इंट्रस्ट ना एक मनशाले भयणी रेप जावन गुरुबीण जाता तो आवेशार वचून म्हळ्यार कोपावेशार वचून ताका दिश मारता ताका तिका रेप केलेल्या मनशाक दिश मारता ते कोर्टांत केस चलता केस जावन हाणें ताका दिश मारलेले खातीर गल्लू जाता ताका मनशाक गल्लू शिक्षा जाता ते गल्लू शिक्षक ताका तांडून व्हरतना दूर राबून भयणी तेगेले चरडा दोन दोळ्या उद्दां काडता आसता हो आस्तरी गल्ला वता हें एक सिनेमा काणी मुगेल मास्टरान म्हाका सांगिल्ली ही सिनेमा काणी राघवेंद्र तीर्थाल परिस्थिती अशीची कोणाले सांगचे कोणाले उरलो का कसलो उरलो का ह्या विशयांत कमिशनांत राघवेंद्र तीर्थाल कमिशनांत हांव आशिल्लो थंय तें कमिशन जातना सेवगुरू मामू मलगड मनुशू तो दोन दोन पाटी सांगता आसा ह्या प्रस्न निमगूत नाका नाका हांणी सांगताची म्हाका उडगास येना नारायण आशिल्ल की आनी कोण आशिल्लो म्हाका उडगास येना जाल्यार हांणी सांगताची तो प्रस्न निमगी निमगी आमगेले येद्राकाची कमिशन जाता आसा सेवगुरून निमगिलेची गुरुद्रोहा इतले व्हड द्रोह आमगेले हिंदू धर्मांत सांगिल ना तुमी गुरूक द्रोह केला तुमी कसं म्हणटाचे ताका उत्तर दिलेले आजी पब्लीक डॉक्युमेंट राघवेंद्र स्वाम्यान वंदुवरे निमिश आन्सर कर न्ही हांव आशिल्लो थंय तांबडे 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 जाल्ल्याची बी पी चडली कसं सांगता तांणी एक सांगले आमकां एक काशी मठा पिठेक आप्प नाण बसयले ते गुरुपरंपरेचे शक्ती की ते देवाक की आमी केदनाय शरण जाल्यार आमकां दिक्ष दिवन बसयले गुरून तिन्नी दिसू आमकां देहा तापासतना आमगेलो वट्टू तांणी होमो सेक्स केला हक्का ह्या देशांत कसल शिक्ष आसा गरिश्ठ शिक्ष कसो आसा ते तुमी दिवो का म्हूण स्वाम्यान सांगले तुमी ते राबयले हे पट्टी जाल्या रे येत पट्टी म्हूण जाल्या रे तुमी ते राबयले आज आमी 16 वर्स चुकून हो विशय उरले न्हीचे काही आज तूं काडला आमी उत्तर दिवं का हांव इतलें सांगून हांगा राबयत हो विशय सो हांव फॉर्म केलेलो तसो जाल्यार सादारण प्रश्न एक भामी सुधाकर शेणे यांनी उत्तर दिलेलं असं हांव हे खंयचे प्रश्न मागेलो प्लस नारायण शेणे येईल तागेल पैचे स्पीचाचे मिक्स करून घालेलं असं एक आमगेलो अभिप्राय कसं म्हणा रे तांगेल अभिप्रायाक सेरसून तांगेल भावान कसं असं ताका सेरसून उरलोचो आम्ही मनमीन तूं चवथीन तूं गणपतीक प्रतिश्ठ करताची घरांत त्या गणपतीक प्राण प्रतिश्ठ करताची तद नंतर तागेल पूज पुरो जातर विसर्जन कोर न्हू ताका विधिविधान प्रकार शोभायात्र कोर न्हू नयन तोर न्हू विसर्जन करताची एक गणपती की शारद जावन आशा पुरो आमगेलो मठाधिपती जावन आशिल्ले मठाधिपती जावन आमगेलो समाजाक मार्गदर्शन दिलेले राघवेंद्र तीर्थ देवाक व्यास रघुपतीक पूज करून आयले तसल स्वाम्यांक आज तुका कसले ना तूं वस म्हूण म्हणटना त्या मुर्तीक एक मात्ती मुर्ती आशिल्ले एक गौरवय स्वाम्या मेळ्ळी न्हू म्हूण एक उद्देश दवरून तुमी आज फायट करून आयिल्ली आसा ती तुमगेलो प्रकार अँड इवन सुप्रीम कोर्ट की हायकोर्ट की तांतू मुखार चमकला रे उत्तराधिकारी कोण म्हळ्यार रे राघवेंद्र तीर्थ म्हूण तुमी सांगता आसाची लिगली चमकला रे म्हळ्यार स्वाम्याल रायसा पत्र आसा
तन तू सांगता संयमीन तीर्थ स्वामी परफेक्ट तनीच आमगेल समाज मार्गदर्शन दिवच करेक्ट पर्सन म्हणून आता हे लिगल इश्यूजगी ऑर राय सपत्रगी खंयचे घेवन आमगेल समाजान मुखार वचुका अँड आमगेल मध्व परंपरे फॉलो करताले कितली की मत असं ताजी सजेशन घेऊन तुम्ही कसला मुखार वचू नज म्हणाल मागेल एक पर्सनल ओपिनियन आहे. आम्ही पेजावर मठा स्वाम्याला तांगेले दाखले स्वाम्याला वचून निमगेलेलं असं त्यातून त्यांनी क्लिअर कट सांगलं माधव संप्रदाय कसा असं म्हणून ते आम्ही लास्ट स्पीच आणतो सांगेल असं माधव संप्रदायांतो मालगड स्वामी त्यांनीचे उत्तराधिकारी एकपटी तंक खंचे कारणाक देव दिलेलो वापस घेऊचे जायना. आत्त सुधींद्र स्वाम्याने एक वील बरयला प्रोक्लमेशन दिला ते आम्ही फॉलो करका आमकां त्यांनी सर्व अंतिम त्यांनी सांगेल आणि आम्ही विंगड एक आता मिगेले एक प्रश्न कसं म्हणून म्हणाले सुधींद्र स्वाम्यानं सांगेल आमगेल समाजानं फॉलो कोरका म्हणाले विषय सत्य झाल्या रे विजयंती स्वाम्यानं सांगेल एक नियम असं ते आम्ही कोर्टात आता उल्लंघन केले नव तसं विजयंती स्वाम्यानं सांगेलाक मर्याद ना सुधींद्र स्वाम्यानं सांगेलाक मान मर्यादा म्हणून म्हणाले हे मठ परंपरेक कसलं गौरव वरत आता संयमेन तीर्थाना त्यांनी मठाधिपती म्हणून येदोळ खंचे केस आणतो इम्प्लीट जायनेची कोर्ट तंक येदोळ त्यांनी खंचे आणतो मठाधिपती त्यांनी म्हणून मान्य करणी त्यांनी आता मान्य जाव कजल रे वापस त्यांनी फाईट स्टार्ट कर का हे स्टार्ट करतानाची आम्ही बैसून उरलेल्या रे कैद करू जाता सुमतींद्रनी वसुधेन तीर्थ असेले त्यादनाय कसकी फाईट जावनो एक स्वाम्या विन्न जावनो अनेक स्वाम्याक मठ अर्ध इब्बाग कोरका म्हणाले डिसिजन्स येताना त्यादन समाजा जनान ओट्टू बसल्याचे आत्तही आम्ही 21 राघवेन तीर्थ 22 संयमेन तीर्थ म्हणून आम्ही सक्कड समाजाच्याने मान्य करून मुखार वच जत्ता जायना म्हणाल प्रश्न ना करतल कोण म्हणून हे कुर्ची भाग्य देवान आमक दिला वय म्हणजेल रे आम्ही देवाल नड्या वचून मागिले हे देव सत्य करून दाखयत वय म्हणजेल रे मुखावेल दिसांतू संघनिकेतना राबून नारायण शेणेन उलोचे चिलिंबी बैसून सुधाकर शेणेन उलोचे आमगेल समाजांतो अनेकही अनेकही कसं की शा त्या सत्य की ह्या सत्य की म्हणून कन्फ्युजन येऊचे अगत्यना दोन्ही स्वाम्याने ओट्टू बैसून उल्लोनो सॉलो कोरोक जत्त जाऊच्याक आमगेल समाजाचे तोडेचे तिळवळीके बुद्धी असेल मालगडान बैसून चिंतन केल्या रे आणि एक ऐजू दवरल्या रे हंतो साध्यस द्वेष कोरणो समाज नाश कोरणो आम्ही एक संस्थानकी मठ वरयताची म्हणून म्हणल्यारे मिगेल लेकारे आम्ही अंती जाताचे अंतो म्हणून मक्क दिसता बहुश इतले सांगून मिगेल रब्बायत धन्यवाद सुधाकर मॅम. अर्थां पैकी गुरुवंदन जलाले नेक्स्ट डे उदयवाणी पेपरांतू या न्यूज येता या न्यूजांतू डॉक्टर पी दयानंद पै आणि एक स्टेटमेंट दिताची कसल म्हणारी आमगेल सारस्वत जी एस पी गौड सारस्वत समाज बलिष्ट जावन निर्माण जाव का म्हणून सांगून तांगेल त्या एक थॉट्स तांगेल एक उद्देश कसं बलिष्ट निर्माण जाव का म्हणून असं आमगेल अंत असेल कसं की भिन्नाभिप्राय वचून ऐकिमत येऊत शिवाय हे बलिष्ट समाज निर्माण करू साधिना आणि आज भामी सुधाकर शेणेन सांगेल प्रकार भरताला एक एक्झाम्पल दिलं भरत आणि रामाला एक्झाम्पल दिलं बब्बावान मेळणू कशी एक चंदायरी आजी एक रोल मॉडल्स जाऊन असतात त्यांनी तशीची राघवेंद्र तीर्थ स्वामी तशीची संयमेंद्र तीर्थ स्वामी आणि दोघांनाही मेळणू जीर्णावस्थे रश्यामगेल समाज जलतीतली ओगी जीर्णोद्धार जाऊ देवस्थान नकाम काज जीर्णोद्धार जाऊचो आमगेल समाज जीर्णोद्धार जाऊ म्हणाले एक लायक विषय आज या एक कार्यक्रम मुखांतर राघवेंद्र तीर्थ भजक सेवा वृंदा तांनी इतली जन मेळला आम्ही पुरा जनांना आज आमगेल एक समाज दिला या जलतीतली ओगी त्या देव अनुग्रह करो आमगेल समाज ओट्टू जावो आमगेल स्वामी ओट्टू जावो पुरा जनाल मनांतू ऐकिमत येऊन द्वेष भावना आमगेल पैची प्रार्थना मुलकी प्रार्थना तू यांची विषय सांगिलो जलतीतली ओगी आमगेल समाज ओट्टू जावो म्हणाले एक आमगेल एक देवालागी प्रार्थना दौरून घेऊन या कार्यक्रमांगाक मुक्ताय करता धन्यवाद.
आज हंग मेले सर्व काशीमठ सेवक संघ हजे अभिमानी कई मगिर आज कार्यक्रम चलो सुन दिल विनायक पई मगिरे भामी सुधाकर शेणय हंकाय धन्यवाद देवनो यो कार्यक्रम मुक्ताय करता।